एकटेपणा यापासून लोक याला घाबरतात का? तर मला असं वाटतं की याचा संबंध सगळा स्वतःशी आहे. आपण स्वतःसोबत राहू शकत नाही का? कारण की आपण स्वतःलाच पहिले स्वीकारायला घाबरतो. कारण लोनलीनेस हा एक खत म्हणून काम करतं मेंटल इलनेसेससाठी. जे आपण म्हणतो ना आता कॅन्सर, डायबिटीज, डिमेन्शिया, डिप्रेशन, एन्झायटी, इतर मानसिक आजार, ह्या सगळ्यासाठी हे खत म्हणून काम करतंय लोनलीनेस. पिरियॉडिक लोनलीनेस सुद्धा सुरू झालाय. IT प्रोफेशनल किंवा जे वर्किंग क्लास आहे त्यांना फ्रायडे नाईटला लोनली वाटतं, मंडे नाईटला नाही वाटणार का? कारण एक तो अलिखित नियम आहे की सगळे फ्रेंड्स माझे पार्टी करणार फ्रायडेला, म्हणजे फ्रायडे नाईट इज अ पार्टी टाइम, म्हणजे हॅपनिंग दिवस आहे आणि मी आता काही करत आणि नाहीये. जर मी काही करत नाहीये म्हणजे मी किती लोनली आहे. पुरुषांमध्ये लोनलीनेस जास्त आहे. याचं कारण असं आहे की पुरुष हा मुळातच म्हणजे नैसर्गिकपणे लेस एक्सप्रेसिव्ह आहे. एक तर तो एक मेल इगो असतो, ठीक आहे, प्लस नैसर्गिक सोशल कंडिशनिंग तर आहेच. मला काय होतंय किंवा मी काही बोलल्यानंतर वीक ठरेल का, कमकुवत ठरेल का, जसं तुम्हाला एक सामाजिक एक आपण दडपण असतं, ठीक आहे, त्यामुळे तो ॲडिक्शनकडे वळतो. न्यूक्लिअर फॅमिलीज आता सध्या शहरी भागामध्ये वाढत आहेत. 12-12 तास हे कामं करतायत, त्यांचं सोशल लाईफ कमी होत चाललंय. पण याच्या विरुद्ध गावामध्ये अजूनही सामाजिक संबंध, संवाद साधणं, एकत्र येणं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी एकत्र येणं हे अजूनही तितक्याच प्रमाणात केलं जातं. एकटेपणाशी जर डील करायचं असेल तर पहिलं आपल्याला स्वतःकडं म्हणू की साहसाने बघितलं पाहिजे. मी साहस हा शब्द मुद्दा म्हणून वापरतोय काय, कारण की आपण इतरांशी डील करताना खूप इझिली डील करतो, पण तीच गोष्ट स्वतःच्या बाबत येते ना तर आपल्याला ते नको असतं. हॅलो नमस्कार, मी ओंकार जाधव आणि या आजच्या खुसफुसच्या नवीन एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. खरं तर आजचा विषय तितकाच महत्त्वाचा आहे आणि तितकाच दुर्लक्षित पण आहे. म्हणजे आत्ता आपण खूप सहजपणे लोनलीनेस, एकटेपणा, एकाकीपणा याच्यावरती इनफ गोष्टी बोलत असतो. सतत वेगवेगळ्या कॉन्टेंट आपल्याला इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवरतून मिळत असतो. पण तो खरं तर किती मोठा प्रॉब्लेम आहे, किती मोठा अंडरलाईंग एपिडेमिक आहे याच्याबद्दल आपल्याला खरंच माहिती नाही. कारण WHOने नुकतंच पब्लिक हेल्थ प्रॉब्लेम्समध्ये त्याचा समावेश केलेला आहे आणि मी त्याच्याबद्दलचा आज एक काही इंटरेस्टिंग डेटा वाचत होतो. तर त्यात असं लिहिलं आहे की जवळपास 25% तुमच्या मृत्यूचं प्रमाण वाढू शकतं लोनलीनेसमुळे. तर या विषयावर गप्पा मारण्यासाठी आज आपल्यासोबत 2 खास पाहुणे आहेत. विजयदादा आहे आपल्यासोबत, विजय महाले, जे माझे स्वतःचे थेरपिस्ट आहेत, त्याच्यामुळे मी विजयदादा म्हणूनच हाक मारणार आज विजयदादाला. जे सायकोलॉजिस्ट आहेत. तुम्ही जर आपला सोशल मीडियाचा एक एपिसोड पाहिला असेल, सुरुवातीचा पहिला एपिसोड खुसफुसचा, तर ते खुसफुसचे पहिले गेस्ट आहेत. तर वेलकम विजयदादा. आणि आपल्यासोबत आहे डॉक्टर रचना मोहारे, त्या सायकॅट्रिस्ट आहेत आणि त्या आज आपल्याला हे दोघेही मिळून लोनलीनेस काय आहे, एकटेपणा, एकाकीपणा नक्की काय असतो हे समजावून सांगायला आपल्याला मदत करणार. तर स्वागत दोघांचंही. मला वाटतं सुरुवात आपण इथपासून करू शकलो की एकटेपणा कशाला म्हणायचं, म्हणजे एकटेपणा एकतर हा योग्य शब्दप्रयोग आहे का, इथपासून सुरुवात करू शकतो. लोनलीनेस एक्झॅक्टली काय आहे? ओंकार आणि अमुक तमुक आणि खुसफुस टीमचं ॲक्च्युली अभिनंदन. आणि सर्वप्रथम म्हणजे हा एक विषय जो की अंडररेटेड आहे, म्हणजे ज्या विषयाबद्दल अधिक बोललं जात नाही, तो असा विषय आज आपण सगळ्यांसमोर मांडतोय. तर त्याबद्दल मला खरंच तुमचं कौतुक वाटतं की हा विषय तुम्ही निवडलात. आणि स्पेशली लोनलीनेसबद्दल सांगायचं म्हटलं तर ही एक वैश्विक भावना आहे. इट इज अ युनिव्हर्सल इमोशन. म्हणजे कधी ना कधी आयुष्यात प्रत्येक व्यक्ती या भावनेतून जातच असतो. फक्त काही लोकांना, इतरांना काही गोष्टींमुळे, आयुष्यात येणाऱ्या अनुभवांमुळे ही भावना सतत येत राहते लोनलीनेसची. ओके. आणि राईट नाऊ इट इज ॲन इमर्जिंग एपिडेमिक इन इंडिया. भारतामध्ये सध्या हे लोनलीनेसचं एपिडेमिक आलं आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही आहे. कारण कोविड नंतर हे प्रमाण खूप वाढत चाललं आहे. सो लोनलीनेस म्हणजे आपण याला एकाकीपणा किंवा एकटेपणा, जे इतर लोकांना किंवा नॉन मेडिकोजला समजेल या भाषेत आपण जर बोललो तो एकाकीपणा, राईट. सो हा एकाकीपणा काय आहे तर हे सांगायला मला असं वाटतं गुलजार साहेबांच्या 2 ओळी मला आठवतात
की जिंदगी यूं हुई बसर तन्हा, जिंदगी यूं हुई बसर तन्हा, काफिला साथ पर सफर तन्हा. म्हणजे समूहात असून सुद्धा तो माणूस एकटा आहे. सो व्हॉट इज लोनलीनेस? आपण डेफिनेशन म्हणायचं म्हटलं तर एकाकीपणा म्हणजे मला दुःख याचं वाटतंय की मी एकटी आहे, मी एकटा आहे. ओ, एकटा याचं दुःख म्हणजे वाटणं. लोनलीनेस. म्हणजे फिलिंग सॅड ऑर अनहॅपी ऑर डिस्ट्रेसफुल दॅट आय एम अलोन ऑर बिंग अलोन. तर एकटं असण्याचं मला खूप वाईट वाटतं, दुःख वाटतं, याला आपण एकाकीपणा म्हणू शकतो. एकटं असणं किंवा एकटं राहणं ही वेगळी गोष्ट आहे, कारण ती स्वतःची निवड असू शकते किंवा परिस्थितीनुसार त्यांचे ते निर्णय असतात एकटं राहणे. आणि त्यातल्या त्यात अजून एक थर्ड एंटिटी आपण जर घेतली, तिसरी टर्म एकांत. तर एकांत राहणं म्हणजे काय? सो अगदी हा विरोधाभास आहे एकांत आणि एकाकीपणा, जरी आपल्याला ते एक वाटत असलं दोन्ही गोष्टी. पण एकांत म्हणजे काय? उदाहरणं जर द्यायची म्हटली तर जसं कुणीतरी फिल्म स्टार, अभिनेता जेव्हा एखादं कॅरेक्टर स्वतःमध्ये डेव्हलप करण्यासाठी तो एकांतात जातो ना, कुठेतरी 15 दिवस, महिनाभर तो राहतोय, राईट? किंवा कुठला कलाकार आहे, चित्रकार आहे, एखादा लेखक आहे, ज्याला काहीतरी प्रोडक्टिव्ह करायचं आहे, त्याला एकांत हवा आहे, निवांतपणा हवा आहे, म्हणून तो समाजापासून किंवा त्याच्या प्रियजनांपासून तो वेगळा होऊन ते काम करतो. सो दिस इज अ चॉईस. एकांत राहणं ही आपली निवड आहे. लोनलीनेस किंवा एकाकीपणा ही आपली निवड नसते. बरोबर. सेकंड थिंग, एकांतामध्ये एक सकारात्मक भावना आहे की काहीतरी मी करणार आहे चांगलं. पण लोनलीनेसमध्ये नेहमी नकारात्मक भावना असते. मला वाईट वाटतं, मी काही चांगलं करू शकत नाही आणि माझा वेळ वाया जातोय एकाकीपणामुळे, राईट? थर्ड, अजून एक महत्त्वाचं मला सांगावं असं वाटतं की एकांतामध्ये तुम्ही काहीतरी प्रोडक्टिव्ह करता, पण लोनलीनेस, एकाकीपणामध्ये तुम्ही यू आर कम्प्लिटली अनप्रोडक्टिव्ह. तुम्ही त्यातनं काही चांगली गोष्ट किंवा क्रिएशन करत नाही आहात. सो हा एक बेसिक डिफरन्स आहे. बरोबर. मला विजयदादा तुम्हाला विचारायचं आहे की किती मोठा प्रॉब्लेम आहे म्हणजे एकटेपणा? म्हणजे काय होतं जर एकटं असेल तर? म्हणजे मला वाटतं की मॅक्झिमम पेशंट जे तुमच्याकडे दोघांकडे येत असतील ती मेजरली एकटं वाटतंय, हे होतंय, ते होतंय, याच पद्धतीचे प्रश्न घेऊन येत असतील. ते किती मोठा प्रॉब्लेम आहे? म्हणजे तेवढीच घाबरण्याची गरज आहे का आपण उगाचच बाऊ करतोय त्याचा आणि हा एक वेगळा एपिसोड करतोय त्याच्यावरती, का खरंच खूप मोठा प्रॉब्लेमॅटिक अलार्मिंग सिच्युएशन आहे? मोठा म्हणण्यापेक्षा आपण म्हणू की लोनलीनेस हा थोडासा गंभीर स्वरूप धारण करायला लागलेला आहे. कारण लोनलीनेस ही जी भावना आहे ही नैसर्गिक आहे. आपण प्रत्येकजण कधी ना कधी ह्या भावनेतून गेलेलो असतो, ठीक आहे. पण जेव्हा हा लोनलीनेस एक्सटेंड होतो, म्हणजे त्याचं गंभीर स्वरूप धारण करतो, मग त्याचे कारणं वेगवेगळे आहेत की ॲडिक्शन हे एक कारण आहे किंवा सोशल आयसोलेशन आहे एक कारण. मग त्यातनं होतं काय की गंभीर मानसिक आजारांना पण आपण निमंत्रण देतो आहे किंवा होत आहेत लोकांना, जसं डिप्रेशन आहे, एन्झायटी आहे. खरं याची सुरुवात कुठून तरी एकटेपणातनं झालेली आहे, ठीक आहे. आणि या भावनेकडे जेव्हा दुर्लक्ष केलं जातं, आपण काम जेव्हा करत नाही एकटेपणावर, तेव्हा त्याचं स्वरूप जे आपण म्हणतो की ते गंभीरतेकडे जातं, सिव्हिअर डिप्रेशन किंवा सिव्हिअर एन्झायटीकडे जातं किंवा इतर मानसिक आजारांमध्ये पण त्याचं सिरियस मेंटल इलनेसमध्ये पण रूपांतर होऊ शकतं. ओके. आता WHO डेटानुसार जसं आहे की 5 लोकांपैकी किमान 1 ते 2 लोक जे आहेत ते एकटं फील करतात. आणि आत्ताच्या याच्यामध्ये झीला जास्त एकटेपणा जाणवतो आहे, ठीक आहे. सो आपण म्हणू की निश्चितच ही काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. आणि लोनलीनेसमुळं मानसिक तर परिणाम तर होतातच आहेत, पण शारीरिक पण आपण म्हणू की परिणाम होत आहेत. जसं की WHO डेटानुसार लोनलीनेसमधनं आपण म्हणू की डायबिटीज
होऊ शकतो किंवा कॅन्सरला निमंत्रण आपण देऊ शकतो किंवा डिमेन्शियासारखा जो आजार आहे ज्याला आपण स्मृतिभ्रंश म्हणतो, विसरभोळेपणाचा आजार, लोनलीनेस हे कॉन्ट्रीब्यूट करतं ह्या सगळ्या गोष्टींना. सो मला असं वाटतं की निश्चितच आपण याबद्दल सिरियस असलं पाहिजे. म्हणजे मला खरं तरी लक्षात नव्हतं आलं की त्याचे सायकोलॉजिकल इम्पॅक्ट सोडूनही फिजिओलॉजिकल इम्पॅक्ट सुद्धा खूप जास्त मोठे असतील. आपण आता ज्यावेळेस लोनलीनेस, एकटेपणा म्हणतो ना, तर त्याची कारणं काय असू शकतात? म्हणजे एकतर हे लक्षात आलं की ते का बाय चॉईस नाही आहे, ते तुमच्यावरती आलेलं आहे ते. तर त्याची प्रायमरी कारणं काय काय असू शकतात लोनलीनेस? म्हणजे आपण क्लिनिकली डायग्नोज करू शकतो का लोनलीनेसना सायकोलॉजिकली, की म्हणजे कसं असतं ते? कारणं खरं वेगवेगळे असू शकतात, कारण की लोनलीनेस हा इंडिव्हिज्युअल एक्सपिरियन्स आहे. ठीक आहे. त्यामुळं मला एकटेपणा कशामुळे येईल किंवा समोरच्याला एकटेपणा कशामुळे येईल याचं कारण सेम नसू शकतं. ठीक आहे. मग त्याची कारणं काय काय असू शकतात की बाबा माझ्या आयुष्यामध्ये एखादं नातं आहे आणि ते तुटलेलं आहे. ठीक आहे. किंवा मला काहीतरी एक सिरियस आजार झालेला आहे जो न बरा होणारा आहे, त्यामुळे किंवा फायनान्शियल लॉसेस झालेले आहेत, किंवा माझ्या स्वभावातला भाग असतो की नातेसंबंध जे जपताना का म्हणतो सोशल स्किल लागते ती माझ्यामध्ये नाही आहे, मी नातेसंबंध टिकवू शकत नाही. ठीक आहे. यातनं एकटेपणा डेव्हलप होऊ शकतो. आणि तू जसं म्हणलं की याचं निदान करू शकतो का, खरं लोनलीनेस हा काही आजार नाही आहे, ती भावना आहे. ठीक आहे. आपण जिथं म्हणू की कधी अलर्ट व्हायचं आहे की मी खूप लोक माझ्या आजूबाजूला खूप आहेत, मित्रमैत्रिणी खूप आहेत, नातेवाईक खूप आहे, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मी जातोय, पण ह्या सगळ्याच्यामध्ये मला एकटंपणा जाणवतोय, मला प्रोडक्टिव्ह काहीच करावं असं वाटत नाही, मला इंटरेस्ट नाही वाटत आहे. मला असं वाटतं की तिथं आपण मदत घेणं गरजेचं आहे. ओके. म्हणजे याला अजून थोडंसं मी ॲड करेल की आता विजयदादांनी जे सांगितले ते इंडिव्हिज्युअल म्हणजे एक व्यक्तीच्या आयुष्यात होणारे प्रॉब्लेम, पण ओव्हरऑल जर आपण बघायला गेलं तर भारतामध्ये सध्या परिस्थिती बदलत चालली आहे. फर्स्ट इज मायग्रेशन. जेव्हा तुम्ही एका जागेवरून दुसरीकडे राहता किंवा जाता नोकरीसाठी किंवा इतर कारणांसाठी आहे ना, जागा बदलणं, तर हे जागा बदलताना किंवा घर बदलताना अगदी त्या कुटुंबातल्या प्रत्येक लहान मुलापासून ते वयस्कर व्यक्तीपर्यंत याचा परिणाम होतो. तर पहिलं म्हणजे मायग्रेशन. दुसरं म्हणजे वर्क कल्चर. आत्ता आपल्या इथलं सध्या आफ्टर कोविड जे काम करण्याची पद्धत झाली, वर्क फ्रॉम होम आपण म्हणतो आहे, राईट, किंवा बरेच लोक कामासाठी म्हणून मुंबईत, पुण्यात किंवा इतर शहरात येऊन राहत आहेत आपली गावं सोडून, बरोबर, राईट. तर त्याच्यामुळे सुद्धा हे लोनलीनेसचं प्रमाण वाढत चाललं आहे, राईट. थर्ड थिंग मला असं वाटतं की फायनान्शियल किंवा सिक्युरिटी आपण जे म्हणतो की पैसा मिळवणं, सॅलरी, जसं लोकसंख्या वाढती आहे तसं ह्या सगळ्या गोष्टींचा बेरोजगारी आणि इतर प्रमाण पण वाढत चाललं आहे. तर ते एक आहे. आणि चौथं गोष्ट म्हणजे ॲडिक्शन. जे काही ॲडिक्शन्स किंवा व्यसनं आता सध्या आहेत त्या व्यसनांमधून सुद्धा हे लोनलीनेस किंवा एकटं राहणं हे वाढत चाललं आहे. आणि लास्ट आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज टेक्नॉलॉजी, डिजिटल मीडिया, मूवीज. आत्ता सध्या म्हणजे नेटफ्लिक्सचं बिंज वॉचिंग केलं जातं. म्हणजे रात्री 8 वाजता बसल्यानंतर सकाळी 8 वाजेपर्यंत आम्ही नेटफ्लिक्स बघतो आणि त्याच्यानंतर आम्ही 12 तास झोपतो. सो जो आमचा वेळ असतो सोशल इंटरॅक्शन, बाहेर जाणं, मित्रांसोबत फिरणं, आईवडिलांसोबत बोलणं, तो आपण करतच नाही आहे. आणि हे इन जनरल जे आपण जे म्हणतोय जेन झीमध्ये जे आपल्याला बघायला मिळतं आहे, तो हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर हे सुद्धा ज्या गोष्टी आहेत त्या खरंच लोनलीनेससाठी कॉन्ट्रीब्यूट करतायत ओव्हरऑल भारतामध्ये. मला हे विचारायचं होतं की म्हणजे आता तुम्ही टेक्नॉलॉजीचं पण मेन्शन केलं, तर सोशल मीडियाचा पण किती मोठा परिणाम होतो. म्हणजे बऱ्याचदा ते असं होतं ना की मी फोनमध्ये आहे, मला असं वाटतंय की मी लोकांसोबत कनेक्टेड आहे, मला असं वाटतं की मी 40-50 लोकांची दिवसातनं रोज बोलतोय, पण मी खरं तर रूममधनं पण बाहेर नाही पडलेलं आहे. मी खरं तर माझ्या आईला पण तिच्याशी नाही कॉन्व्हर्सेशन केलेलं आहे, जे ॲक्च्युअल रिअल कॉन्व्हर्सेशन्स आहेत. खरा संवाद मी नाही केलाय, मी सतत बोलतोय असं वाटतंय, पण मी ते खोट्या लोकांशी म्हणजे ते खरे कॉन्व्हर्सेशनच नाही करत. त्यातनं पण एकटेपणा येतोय का? म्हणजे घरात राहून आईला मुलाला फोन करायला लागतो दुसऱ्या रूममध्ये की तू जेवलायस का किंवा तू बाहेर येणार आहेस का. सो ऑब्विसली हे जे आहे
लोनलीनेस केव्हा सीक करतात लोक, किंवा मला एकटं राहायचं आहे केव्हा म्हणतात, जेव्हा हे ॲडिक्शन किंवा टेक्नॉलॉजी आपण म्हणतो की मला सतत काहीतरी करायचं आहे, मला स्क्रीनसमोर राहायचं आहे, मला स्क्रोल करायचं आहे, मला इतर गोष्टी बघायच्या आहेत की बाकीचे लोक काय करतात, मग भलेही तो भारतातल्या कुठल्या तरी दुसऱ्या कोपऱ्यात असेल, पण माझं कंपॅरिझन आहे, माझं कॉम्पिटिशन आहे की तो जे करतोय ते मलासुद्धाही ते करायचं आहे, राईट. तुमच्या इनबॉक्समध्ये तुमचे फॉलोअर्स हे हजारो लाखोंनी आहेत, पण आत्ता सध्या तुम्ही रूममध्ये एकटे आहेत आणि कुणाशी बोलायचं म्हटलं तर तुमचा एकही जवळचा मित्र नाही. तर सोशियल इंटरॅक्शन किंवा फेस टू फेस कॉन्व्हर्सेशन, जे संवाद साधणं आपण म्हणतो आणि मोकळेपणाने संवाद साधणं, ते कुठंतरी कमी होत चाललं आहे. आणि माझ्या मते टेक्नॉलॉजी, मोबाईल हे माणसाला रिप्लेस करू शकत नाहीत. जो ह्युमन फॅक्टर आहे ते रिप्लेस नाही करू शकत. तू जे म्हणलास की कॉन्ट्रीब्युशन सोशल मीडियाचं, तर मला असं वाटतं की आपण हे विसरून गेलेलो आहे की मला कुठपर्यंत सोशल मीडिया वापरायचा आहे. येस, काय त्याच्या मर्यादा आपण विसरून गेलेलो आहे. ठीक आहे. सो आपण जेव्हा मर्यादा विसरतो तेव्हा आपल्याला रिॲलिटी आणि व्हर्च्युअल वर्ल्ड यामधला फरक आपण नाहीसा होऊन जातो. ठीक आहे. तर याच्यामुळे झालं काय की जेव्हा मी फक्त सोशल मीडियावर असतो तेव्हा स्क्रोलिंग किंवा इतरांच्या आपण प्रोफाईल किंवा फोटो बघतो, कमेंट्स बघतो, तेव्हा ही भावना कुठेतरी जास्त निर्माण होत जाते की अरे बाकीचे सगळे लोक त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदी आहेत, सुखी आहेत, काहीतरी प्रोडक्टिव्ह करत आहेत आणि मी मात्र काहीच करत नाही आहे. ठीक आहे. ज्याला आपल्या सोशल मीडियाच्या भाषेमध्ये फोमो म्हणतो असंही म्हणतात. ठीक आहे. तर याच्यामुळं पण तो एकटेपणा वाढत जातो. ठीक आहे. सो मला असं वाटतं की सोशल मीडियाचा हा जास्त इफेक्ट आहे. आणि आपण जेनझीबद्दल जे बोलतो की ते सोशल मीडियाचा वापर जास्त आहे आणि त्यामुळे जेनझीमध्ये हा एकटेपणा जास्त दिसून येतो आहे. आणि सोशल स्किल्स आपण जे म्हणतो की लोकांसोबत नातेसंबंध टिकवणं, कम्युनिकेशन, एक्सप्रेशन्स, व्हर्बल, नॉन व्हर्बल एक्सप्रेशन्स असतात, ते कुठंतरी आत्ताच्या नवीन जनरेशनमध्ये हे कमी, लॅकिंग दिसायला लागलेले आहेत. त्यामुळं मला ती एक फिलिंग असते की अरे मी लोकांमध्ये जेव्हा जातो तेव्हा मला काही नातेसंबंध टिकवता येत नाही आहे किंवा मला ताण येतो ते नातेसंबंध टिकवायचा. मग मी डिफेन्स म्हणून पण वापरायला लागतो की रिॲलिटीमध्ये मला याच्यामध्ये यश मिळत नाही आहे, तर मग मी सोशल मीडियाकडे अगेन माझा वापर जास्त वाढतो आहे. हो. मला अजून एक असं विचारायचं, म्हणजे आता सध्या ना सगळीचकडे, म्हणजे स्पेशली सोशल मीडियावरनं मला खरं तर हे आठवलं की आता सगळेजण प्रत्येकाला ते लेबल्स लावतात. म्हणजे मी इंट्रोवर्ट आहे किंवा मी एक्स्ट्रोवर्ट आहे, आणि ही काय आय एम लिव्हिंग माय लाईफ, सॉलिट्यूड वगैरे, हे सगळे असे वेगवेगळे शब्द वापरतात. तर इंट्रोवर्ट असणं आणि एकाकी किंवा एकटं असणं यात काय फरक आहे, आणि ते कसं ओळखायचं की मी जे आत्ता फील करतो आहे, कारण मला एक ग्रुप असतो ज्यांच्यासोबत जाऊन मी म्हणजे सगळे ते असतं ना, म्हणजे मी इंट्रोवर्ट जरी म्हणालो स्वतःला तरी माझा एक कम्फर्टचा ग्रुप असतो, त्यांच्यासोबत मी खूप एक्स्ट्रोवर्ट असतो. बाहेर गेल्यानंतर वेगळ्या सोशल सिच्युएशन्समध्ये मी खूप इंट्रोवर्ट असतो, आणि मग मला समजत नाही त्याला काय म्हणायचं. तर ते लोनलीनेस आणि इंट्रोवर्टनेस ह्याचं काही आपल्याला बांधता येऊ शकतं का? ह्या दोन्ही एंटिटी डिफरंट आहेत, पण अंतर्मुख जे असतात, ज्याला आपण इंट्रोवर्ट म्हणतोय, तर अंतर्मुखी लोक ही लवकर लोनली फील करू शकतात. ओके. पण अंतर्मुखी म्हणजे नक्की काय, तर जसं आता तुम्ही म्हटलात ना की एका पर्टिक्युलर व्यक्तीसोबत किंवा लोकांसोबत, समूहासोबत तो माणूस खूप कम्फर्टेबल आहे. ही कॅन टॉक फॉर लॉंगर पिरियड, म्हणजे खूप वेळ तो बोलू शकतो, डिफरंट विषयांवर बोलू शकतो, राईट. पण जेव्हा तो एका स्ट्रेंजर म्हणजे अनोळखी व्यक्तीसोबत आहे किंवा बाहेर आहे किंवा त्याच्या कम्फर्ट झोनच्या वेगळ्या वातावरणात तो आहे, तर तिथे तो थोडा रिस्ट्रिक्ट होतो. कारण बऱ्याचदा अंतर्मुखी लोकांना असं वाटत असतं की बाहेरचे लोक आपल्याला जज करतील किंवा आपल्याबद्दल काहीतरी मतं बनवतील, त्याच्यामुळे ते तिथे बोलणं टाळतात. प्लस अंतर्मुखी लोक थोडेसे इमोशनल एक्सप्रेशन्समध्ये थोडे मागे असतात. त्यांना इतरांशी म्हणजे अनोळखी लोकांशी आपण आपले एक्सप्रेशन किंवा आपली मतं कशी मांडायची हे पटकन कळत नाही, कारण तशी सवय नसते. पण याचा अर्थ ते लोनली आहेत असा होत नाही. ओके.
आता आपण लोनलीनेसबद्दल पण बोलतो ना, तर आपल्याला असं काही डिराईव्ह करता येऊ शकतं की शहरांमधलं लोनलीनेसचं प्रमाण आणि गावांमधलं लोनलीनेसचं प्रमाण, असं काही आपल्याला काही ऑब्झर्व करता येऊ शकतं का, की कदाचित काय शहरामध्ये इतकी गडबड सुरू आहे, सगळेजण पैशाच्या मागे धावत आहेत, काही ॲस्पिरेशन्सच्या मागे धावत आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि मग कनेक्टेड फार कमी आहे, तर त्याच्यामुळे शहरांमध्ये लोनलीनेसचं प्रमाण जास्त आहे का, असा प्रश्न पडू शकतो. तर तसं आहे की इज इट द अदर वे राऊंड? नक्कीच शहरामध्ये प्रमाण हे जास्त आहे, कारण आपण जे म्हणतो न्यूक्लिअर फॅमिलीज आता सध्या शहरी भागामध्ये वाढत आहेत. आपल्या ओरिजिनल फॅमिलीपासून हे लोक वेगळं राहतात, राईट. आणि त्याच्यानंतर जेव्हा 12 आवर्स 12 तास हे कामं करतायत, त्यांचं सोशल लाईफ कमी होत चाललं आहे. पण याच्या विरुद्ध गावामध्ये अजूनही सामाजिक संबंध, संवाद साधणं, एकत्र येणं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी एकत्र येणं हे अजूनही तितक्याच प्रमाणात केलं जातं. त्याच्यामुळे आपले इमोशन्स, आपले फिलिंग्स हे शेअर केले जातात. आणि जसं मी म्हटलं की ह्युमन फॅक्टर खूप मोठा रोल प्ले करतं लोनलीनेसमध्ये. सो इवन दो दॅट पर्सन की ज्याला एकटं वाटतंय, पण जर आजूबाजूचे मदत करत असतील तितक्याच ताकदीने, तर त्या माणसाला तो लोनलीनेस तितका जाणवत नाही. आणि हे नक्कीच प्रमाण शहरी भागामध्ये आत्ता वाढत चाललंय. मगाशी जो आपला पॉईंट होता की ओव्हरऑल कारणं काय आहेत, तर न्यूक्लिअर फॅमिलीज किंवा फॅमिलीपासून सेपरेट होणं हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे त्याच्यामध्ये. अर्थात म्हणजे तुम्ही जितक्या जास्त लोकांसोबत बोलाल, जितके जास्त लोकांसोबत कनेक्टेड असाल काही ना काही कारणामुळे, तर तुम्हाला तो एकटेपणा जाणार नाही. विशेषतः मला हेही विचारायचं होतं की पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये लोनलीनेसचं काही वेगळं प्रमाण जाणवतं का? कारण मी आत्ता एक डेटा वाचत होतो, त्यात असं लिहिलेलं की पुरुषांमध्ये लोनलीनेसमुळे कॅन्सरचं प्रमाण 10% वाढतं. बरोबर. म्हणजे जर कॅन्सरचं प्रमाण 10% वाढत असेल, तर पुरुषांमधला लोनलीनेस पण एकूण जास्त असतो का, असा एक प्रश्न पडतो. येस, हो, पुरुषांमध्ये लोनलीनेस जास्त आहे. याचं कारण असं आहे की पुरुष हा मुळातच म्हणजे नैसर्गिकपणे लेस एक्सप्रेसिव्ह आहे. ठीक आहे. स्त्रियांचं जर आपण एक ऑब्झर्व केलं की वर्बल एक्सप्रेशन्स जास्त असतात. ठीक आहे. त्यामुळे स्त्रीला अगदी काय वाटलं तर ती बडबड बोलून अगदी मोकळी होऊन जाते. त्यामुळे स्त्रियांमध्ये आपण म्हणू की ॲडिक्शनचं पण प्रमाण कमी आहे, कारण इमोशनल नीड ती फुलफिल होत असते एक्सप्रेस केल्यानंतर. ठीक आहे. आणि पुरुषांचं तसं नाही आहे. एक तर तो एक मेल इगो असतो. ठीक आहे. प्लस नैसर्गिक सोशल कंडिशनिंग तर आहेच. आणि ॲडिक्शनचं प्रमाण म्हणजे पुरुष जो आहे की तो एक्सप्रेस करत नाही इमोशन्स, त्यामुळे तो ॲडिक्शनकडे वळतो. मला काय होतंय किंवा मी काही बोलल्यानंतर वीक ठरेल का, कमकुवत ठरेल का, जसं तू म्हणलं की एक सामाजिक एक आपण दडपण असतं. ठीक आहे. त्यामुळं तो ॲडिक्शनकडे वळतो आणि मग हा लोनलीनेस पुरुषांमध्ये आपल्याला जास्त दिसायला लागलेला आहे. ठीक आहे. आणि मग आपण म्हणू की शारीरिक जे आजार जे आहेत, म्हणजे हार्ट अटॅकचं प्रमाण जर आपण बघितलं तर पुरुषांमध्ये जास्त आहे स्त्रियांपेक्षा पण. आणि आपल्याकडे अनफॉर्च्युनेटली मुलांना किंवा पुरुषांना फार व्यक्त करायला संधी दिल्या जात नाहीत, ना मुभा दिली जाते, ना त्याच्याकडे काही पॉझिटिव्हली पाहिलं जातं. म्हणजे हल्ली आता फार वेगवेगळ्या मुवमेंट्स चालतात आणि मग सोशल मीडियावरती सगळेजण बोलतात. पण आता त्या मुभा मिळायला लागल्यात, पण सोशलीच पुरुषांनी बोलणं, व्यक्त होणं वेगवेगळ्या माध्यमांवर वेगवेगळ्या पद्धतीनं ते थोडं लुक डाऊन अपॉन होतं, तर त्याच्यामुळे ते कदाचित जास्त असू शकतं. आणखीन एक या सगळ्यामधला मला एक इंटरेस्टिंग मुद्दा असा वाटतो, ते म्हणजे पैसे आणि एकटेपणा याचं काही नातं बांधता येऊ शकतं का? म्हणजे हे आता साधं लॉजिक त्याला लावायचं झालं तर म्हणजे मला तरी असं वाटतं की जितके तुम्ही हे फार ऐकलेलं असतं ना, कारण की तुम्ही जितके श्रीमंत होता, तुमच्याकडे जितके पैसे असतात तितके तुम्ही एकटे होता. म्हणजे टॉपचा माणूस एकटा असतो वगैरे ते जे म्हणतात ना, तसं असतं की काही वेगळं आहे त्याचं तसं गणित? अच्छा, आत्ता सध्या भारतामध्ये श्रीमंत लोक किती आहेत? फ्यू पर्सेंट, राईट. म्हणजे जास्त पॉप्युलेशन जे आहे सध्या ते मिडल क्लास किंवा लो सोशल क्लासमध्ये आहे, राईट. तर अशा वेळी जेव्हा हे लोक श्रीमंत लोकांना बघतात, आणि स्पेशली शहरी भागात, कारण शहरी भागात तुमच्या नीड्स खूप वाढलेल्या आहेत, तुमचं स्वतःवरचं स्पेंडिंग वाढलेलं आहे. म्हणजे तुम्ही चांगलं दिसलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं खाल्लं पाहिजे, किंवा तुमच्याकडे गाडी, म्हणजे 4 व्हीलर इज मस्ट नाऊ दीज डेज. म्हणजे भलेही तुम्ही कमवत नसाल, तुम्ही लोन घेऊन किंवा इतरांकडून पैसे उसने घेऊन तुम्ही ते
करणार. तर इन जनरल सध्या असा ग्राफ आहे की जितकं तुमचं इन्कम कमी असेल किंवा खाली जात आहे तितका तुमचा लोनलीनेस वाढतो आहे. कारण आत्ता सध्या माझ्याकडे जे पेशंट्स आहेत कोविड नंतर जे त्यांचे फायनान्शियल लॉस झालेले आहेत, म्हणजे त्यावेळी ते करोडो लाखोनी कमवत होते पण आता तितकंच कर्ज त्यांच्यावर आहे आणि आता मंथली बेसिसवरती त्यांना EMI पे करणंसुद्धा कठीण झालं आहे. कारण डेली वेजेस आपण जे म्हणतो ना की डेली जर त्यांनी काम नाही केलं तर ते पॉसिबल नाही आहे. तर असे खूप सारे पेशंट आत्ता सध्या आहेत जे या कारणामुळे दुःखी आहेत की मी आता एकटा पडलो आहे. म्हणजे मी घरातला एक कर्ता पुरुष आहे आणि मी आता काहीच मदत करू शकत नाही आहे. जसं मी लाईफस्टाईल अगोदर दिलं होतं. लोनलीनेस ऑल्सो कम्स बाय एक्सपेक्टेशन्स आणि रियालिटी डिफरन्स. म्हणजे मी असं एक्सपेक्ट केलं होतं, मग ते रिलेशनशिपच्या बाबतीत असेल, ते फायनान्शियल बाबतीत असेल, तुमच्या घराच्या बाबतीत असेल किंवा इमोशनल नीड्सच्या बाबतीत असेल, की मला असं एक्सपेक्टेड होतं, मी असं इमॅजिन केलं होतं की माझं घर, माझं रिलेशन, माझी बायको किंवा माझी सॅलरी एवढी असेल. पण ॲक्च्युअलमध्ये रियालिटीमध्ये ते काहीतरी वेगळं आहे आणि त्यातनं सुद्धा हा लोनलीनेस वाढत चालला आहे. तर नक्कीच फायनान्शियल आणि लोनलीनेसचं कनेक्शन आहे असं मला वाटतं. हा सोशो इकॉनॉमिकल फॅक्टर महत्त्वाचे रोल प्ले करत आहेत लोनलीनेसमध्ये. मग ते कसे की समजा माझं वय वाढत जातं आहे, सो माझं सोशल नेटवर्किंग पण वीक होत जातं. आणि जेव्हा माझं सोशल नेटवर्किंग वीक होत जातं तेव्हा माझं इन्कमवर पण परिणाम होत जातात. ठीक आहे. सो त्यातून आणि मग जेव्हा माझं इन्कम कमी होत जातं आहे, सोशल नेटवर्किंग कमी होत जातं आहे, सो मला लोनली फील व्हायला लागतं. आणि जेव्हा मला लोनली फील व्हायला लागतं तेव्हा मग तो मेंटली आणि फिजिकली पण त्याचे इफेक्ट व्हायला लागतात त्या व्यक्तीवर. बरोबर. ठीक आहे. सो असं ते कनेक्शन आहे. ऑटोमॅटिकली मी इतरांशी बोलणं किंवा सोशल गॅदरिंगमध्ये जाणं कमी करणार, कारण लोक मला जज करतील की हा आता पहिल्यासारखं राहिला नाही आहे किंवा याचं इन्कम तेवढं राहिले नाही, याचं लाईफ ऑफ म्हणजे स्टाईल ऑफ लिव्हिंग किंवा जी लाईफ ऑफ क्वालिटी होतं ते चेंज झालेलं आहे. राईट. सो इतर लोकांच्या ग्रुपमध्ये मी आता फिट बसत नाही आहे, ही एक भीती असते. ते लोक मला ॲक्सेप्ट करणार नाही किंवा मी आता त्यांना नकोसा झालेला असेल, त्यामुळे आपण ऑलरेडीच बाहेर जाणं कमी करत जातो आणि त्यातनं हा एकाकीपणा वाढत जातो. बापरे, मला हे खरं तर उलट वाटलं होतं. म्हणजे जितकं तुमचं लोअर इन्कम असेल कदाचित तर तुमच्यातला एकटेपणा कमी असेल असं वाटलं होतं, पण हा डेटा वेगळंच सांगता की हा मेक सेन्स. कारण तुम्ही इतके धडपड करताय एका वरच्या स्ट्रॅटामध्ये, एक वेगळ्या वरच्या सर्कलमध्ये जाण्यासाठी, तर तिथे तुम्ही एकाकी फील करणं खूपच जास्त एव्हिडेंट नाही. आणि मी असे काही पेशंट्स बघितले आहेत की आर्थिकदृष्ट्या खूप समृद्ध आहे, सगळं अचीव करून झालेलं आहे, ठीक आहे, आणि तरी एकटेपणा आहे. तर तो एकटेपणा काय की आता काहीच अचीव करायचं बाकी नाही आहे. ठीक आहे. आणि मग माझ्या आजूबाजूला जी लोक येत आहेत ते आर्थिक हितसंबंधांशीच माझ्याशी कुठेतरी संबंध जोडू पाहत आहेत. जेन्युअन रिझनने कुठेतरी ते संबंध नाही जोडले जातात, ही एक भावना असते. ठीक आहे. तर त्यामुळं काय होतं की ह्या लोकांच्या मनामध्ये समाजाप्रती किंवा आजूबाजूच्या लोकांप्रती डाऊट्स जास्त निर्माण व्हायला लागतात आणि मग तो स्वतःच कुठेतरी आयसोलेटेड व्हायला लागतो. ठीक आहे. तर हा एक वेगळा त्यातला हे आहे पैलू. मला अजून एक असं विचारायचं होतं, म्हणजे आता बोलताना असं जाणवलं की एकाकीपणा असलेली लोक, म्हणजे लोनली असणारी लोक, त्यांच्या पर्सनॅलिटीमधले असे काही आपल्याला ट्रेट्स शोधता येतात का, शोधता येऊ शकतील का, किंवा आयडेंटिफाय करता येऊ शकतील का? म्हणजे असं साधारण असं बोलताना जाणवतं की ॲम्बिशियस लोक जी असतील कदाचित, की जी फक्त एका गोलच्या मागे काय आता मला हे गोल आहे, माझं हे टार्गेट आहे, हे करिअर आहे आणि तेच करायचं आहे मला, आणि फक्त त्याच्यावरच फोकस केलं, मी बाकी माझ्या सोशल कनेक्शन्स बनवण्यावर फार भर दिला नाही, तर कदाचित ती व्यक्ती आयुष्यात लोनली असू शकेल का? तर या पद्धतीनं आपल्याला काही पर्सनॅलिटी ट्रेट्स, म्हणजे ॲम्बिशन असलेली जास्त लोक किंवा असं काही ट्रेट्स ओळखता येऊ शकतील का लोनलीनेससाठीचे? सगळ्यात महत्त्वाचा ट्रेट किंवा पर्सनॅलिटी जी आहे ती म्हणजे बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी.
ओके. तर हे आमच्या मेडिकल भाषेमध्ये किंवा ते एक डायग्नोसिस आहे मेडिकल बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी डिसऑर्डर. तर ती जी पर्सनॅलिटी आहे ही आजकाल सर्रास पाहायला मिळते. म्हणजे यंग जनरेशनमध्ये हे बरेचसे ट्रेट्स आपल्याला दिसतात. बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी म्हणजे येस. तर बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी म्हणजे बॉर्डरलाईन नावातच त्याच्या आहे, ती बॉर्डरवरच आहे. ती पूर्ण नॉर्मल पण नाही वागत आहे आणि ती पूर्ण ॲबनॉर्मल पण नाही वागत आहे. अच्छा. कधी कधी ती खूप छान वागते आणि कधी कधी ती खूप ॲग्रेसिव्ह, इरिटेटेड किंवा ॲबनॉर्मल वाटते. तर ह्या लोकांमध्ये नातेसंबंध जपण्याची कला नसते. त्यांच्यामध्ये सोशल स्किल्स आपण जे म्हणतो, इतरांशी हितगुज किंवा मोकळेपणाने बोलण्याची कला नसते. त्यांचे स्वतःचे इमोशन्स किंवा फिलिंग्स ते आयडेंटिफाय करू शकत नाही आणि एक्सप्रेस करू शकत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एक रिसेंटली मला एक ऑनलाईन केस आलेली जिथे एक 10वीची मुलगी आहे. तिचा पेपर चालू होता, बोर्डाची एक्झाम होती आणि आईने तिला सकाळी कॉफी आणून दिली कारण तिचा 12 वाजता पेपर होता. तर तिला 10 वाजता तिने कॉफी आणून दिली. तर ती अभ्यास करत होती छान. कॉफी प्यायल्यानंतर त्या मुलीच्या लक्षात आलं की माझ्या कॉफीमध्ये आईने साखर टाकली नाही आहे आणि त्याच्यावरती इरिटेट झाली. ती उठली, ते रागवली आईवर की तुझं एवढं पण लक्ष नाही, माझी एक्झाम आहे आणि तू असं का केलंस म्हणून. आणि लिटरली ती आईवर हात उगारण्या इतपत ती रागवली होती किंवा अग्रेसिव्ह झाली होती. रे आता हे आपल्याला ॲप्रोप्रिएट वाटत नाही आहे. म्हणजे कारण की कॉफीमध्ये साखर नाही घातली आणि तिचा राग हे कुठंच जुळत नाही आहे. राईट. तर त्याच्यानंतर जेव्हा तिचा पेपर झाल्यानंतर तिच्या आईने आणि त्या मुलीनेच स्वतः इनिशिएट केलं कन्सल्टेशन. आणि मग ऑनलाईन मी त्या मुलीशी अगोदर बोलले की एक्झॅक्टली काय झालं त्या दिवशी, काय प्रॉब्लेम होता. तर तिने ते डिस्क्राईब केलं हे सगळं आणि मला वाईट वाटतं आहे. तिने ते ॲक्सेप्ट केलं की मी अशी वागले. म्हणजे हे बॉर्डरलाईन पर्सनॅलिटीवाल्यांना हे कळतंसुद्धा की ते चुकीचं वागतायत. पण त्यावेळेस ते त्यांचे इम्पल्स कंट्रोल करू शकत नाहीत. त्यांना जे वाटतंय ते पटकन बोलून मोकळे होतात. त्यांचे ट्रस्ट इश्यूज खूप असतात. की ह्या व्यक्तीवर मी विश्वास ठेवू शकत नाही किंवा याने मुद्दामच काहीतरी केलेलं आहे मला त्रास देण्यासाठी. राईट. किंवा माझ्या आयुष्यात चांगली व्यक्ती येऊच शकत नाही आणि आली तरी ही एवढी चांगलं कशी काय वागते त्याच्यावरतीही त्यांना प्रॉब्लेम असतो. फॉल्टी परसेप्शन. येस, फॉल्टी परसेप्शन. तर त्या मुलीशी बोलल्यानंतर मला असं कळाले कारण तिने त्याच्यानंतर थोडंसं स्वतःला हर्ट करून घ्यायचाही प्रयत्न केला. तर हे एक मेजर साईन आहे सेल्फ हर्टिंग, जिथे आपण बघतो की स्वतःला इजा करून घेणं, हार्मफुल काहीतरी गोष्टी करणं, है ना, कट्स करणं. तर हा एक मेजर ट्रेट आहे बॉर्डरलाईन पर्सनॅलिटीचा. कारण त्यांना ते दुःख किंवा ती अँझायटी इतकी अनावर होते जेव्हा ते स्वतःला काहीतरी इजा करतात तेव्हा ते सॅटिस्फाय फील करतात. म्हणजे इन जनरल जर आपण असं म्हटलं की ठीक आहे ब्लेड घ्या आणि स्वतःला कट करा, आपण करू शकू का? नाही. बिकॉज विल थिंक अबाउट द पेन, जो त्रास होतोय किंवा पुढे काय होईल. पण त्या दरम्यान त्यांचे इमोशन्स इतके अनावर झालेले असतात की त्यांना कुठेतरी ते इमोशन्स बाहेर काढायचे असतात. यालाच आपण इम्पल्सिव्हिटी म्हणतो. तर त्या मुलीचा गेल्या वर्षभरापासनं सीन असा होता की तिचा एक लहान भाऊ आहे आणि बऱ्याचदा असं झालं की लहान म्हणजे भावाने काही प्रॉब्लेम्स केले तर आई वडील समजून घ्यायचे. म्हणजे तिच्या आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 4-5 वर्षाचा गॅप होता. ते समजून घ्यायचे. पण हिने काही चूक केली तर हिला शिक्षा व्हायची. मग हळूहळू तिने जे बाहेर वातावरण बघितलं तिच्या फ्रेंड्सच्या घरी, आणि हे बाहेरूनच, आपण काही 24 तास त्यांच्यासोबत राहत नाही आहेत, पण इन जनरल तिला असं वाटायला लागलं की मला माझे आई वडील दुय्यम वागणूक देत आहेत. तो मुलगा आहे आणि तो छोटा आहे, त्याला जास्त प्रेम करतात, त्यांना तो हवासा आहे, मी नकोशी आहे. मग कुठेतरी ती लोनली फील करायला लागली होती. तिने आईवडिलांशी संवाद साधणं कमी केलं होतं त्या काळात. अडोलेसंट एज ऑब्वियसली एक रोल प्ले करतं कारण तुमच्या हार्मोनल बॅलन्स थोडासा बिघडतो. राईट. हार्मोन्स खूप काही वाढायला लागतात, काही कमी होतात. तर त्या दरम्यान हे ॲग्रेसिव्ह, इरिटेशन किंवा लो फील करणं, डिप्रेस फील करणं साहजिक आहे त्या पिरियडमध्ये. सो शी स्टार्टेड फिलिंग लोनली. आणि हळूहळू ती ह्या टोकापर्यंत पोहोचली, इतकं तिच्या मनामध्ये ते दुःख साठलं होतं की साधा ट्रिगर, आईने माझ्या कॉफीमध्ये साखर नाही टाकली, म्हणजे त्यावेळेस तिने सेल्फ टॉक काय केला असेल स्वतःशी की मी आईला नकोशी आहे,
माझ्याबद्दल तिला काळजी वाटत नाही, माझं काही झालं तरी त्यांना फरक पडणार नाही, त्यांना त्यांचा मुलगाच प्रिय आहे आणि मी नकोशी आहे. ह्या भावनेतून तिचा जो राग होता त्या रागाचा उद्रेक असा झाला. सो दिस इज अ टाईप ऑफ लोनलीनेस. पण जेव्हा तिच्याशी मी बोलले आणि तिला विचारलं की तुला एक्झॅक्टली काय एक्सपेक्टेड होतं तुझ्या आईकडून त्यावेळेला, तर ती म्हटली की मला असं वाटत होतं, म्हणजे मी जेव्हा विचार केल्यानंतर बसून घरी, की माझ्या आईने मला फक्त मिठीत घ्यायला हवं होतं किंवा माझ्या पाठीवरनं डोक्यावरनं हात फिरवायला हवा होता, अशी माझी अपेक्षा होती. म्हटलं मग तू बोलून दाखवलंस का? तू विचारलंस का आईला की प्लीज आई तू असं करू शकते का? ती म्हणे नाही, कारण तिचे ट्रू इमोशन दुःखाचे होते, पण तिने दाखवला राग. मग हा एक मेजर डिफरन्स आहे ह्या पर्सनॅलिटी ट्रेट्समध्ये, की त्यांना जे हवं असतं त्याच्या अगदी विरुद्ध ते वागतात. माझ्याजवळ यायचं नाही, मला तुझं तोंडही बघायचं नाही आहे, पण ॲक्च्युली त्यांना उलटं हवं असतं की हा माणूस आपल्यापासून दूर जाऊ नये. मॅडमने जसं आता बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी बाबत सांगितलं की एक एकटेपणा असतो, तसं अतिचिंतातूर व्यक्तिमत्व. ठीक आहे, अतिचिंतातूर व्यक्ती म्हणजे नावातच सगळं काही आहे की आम्हाला काही कारण लागत नाही चिंता करण्यासाठी. अगदी मी छोट्या छोट्या कारणांची पण मी चिंता करायला लागतो, म्हणून हे चिंतातूर व्यक्तिमत्व. आता ह्या व्यक्तींच्या बाबत काय असतं की ते एवढे चिंतित असतात. बऱ्याचदा ह्या लोकांमध्ये लो सेल्फ इस्टीम, म्हणजे माझी स्वतःविषयीची माझ्या मनातली जी एक इमेज आहे, प्रतिमा आहे, ती कमी असते. एक तर मग ती दिसण्याविषयी असू शकते, ठीक आहे, की मग ते एज्युकेशनविषयी म्हणजे करिअरविषयी असू शकते, ठीक आहे, किंवा ते सोशल कनेक्शन्स कसे आहेत त्याविषयी किंवा फायनान्शियली, अशा वेगवेगळ्या कारणांनी ती कमी असू शकते. तर ह्या व्यक्तीं विचार कशा करायला लागतात की जेव्हा मी सोशली मिक्स्ड व्हायला लागेल तेव्हा समोरची लोक माझ्याविषयी काय विचार करतील, ठीक आहे, किंवा मी त्यांच्यामध्ये गेल्यानंतर ते मला जज करतील का, नावं ठेवतील का, हा विचार करूनच ते एवढे अतिचिंतित असतात. त्यापेक्षा बेटर आहे की ही परिस्थिती मी फेस करणार नाही, त्यापेक्षा बेटर आहे की मी एकटं राहिलेलं बरं. कम्फर्ट झोन निवडण्याकडे जास्त कल असतो या लोकांचा. आणि त्याच्यामध्ये अजून एक पार्ट असतो की ते डिपेंडंट पण असतात काही प्रमाणामध्ये, किंवा त्यांच्या आयुष्यातले जे क्रायसिस सिच्युएशन जे असतात ते इंडिपेंडेंटली यांना हँडल नाही करताय. तिथं कोणाची तरी सोबत लागते. म्हणजे कॉन्ट्राडिक्टरी आहे की एक तर मला लोकांमध्ये जाण्याची पण भीती वाटते, त्यामुळे मी एक अवॉइड करतोय, पण मला लोकांची पण गरज आहे. ठीक आहे, अशा त्या विचित्र सिच्युएशनमध्ये अडकलेले असतात. म्हणजे माझ्याकडं एक पेशंट आहे, जी प्रोफेसर आहे आणि ती आधी इंग्लिश लँग्वेजच्या याच्यामध्ये कोचिंग करत होती आणि भाषेवर खूप अत्यंत चांगलं प्रभुत्व, पण काही कारणामुळे तिथं तिला बुली केलं गेलं. ठीक आहे, एक तर माझ्या मनामध्ये आधी स्वतःविषयी कमीपणाची भावना होती, आणि मला जेव्हा असा अनुभव येतो की लोक मला नावं ठेवत आहेत, कशावरनं तरी कमेंट पास करतायत, तर अचानक तिने त्या ज्या क्लासेसमध्ये ती होती जॉबला तो सोडला. ठीक आहे, युनिव्हर्सिटीमधले ती काही ॲडव्हान्स कोर्स करत होती लँग्वेजचे, तिथं काही कारणामुळे तिनं जाणं बंद केलं आणि हळूहळू आजूबाजूचे नातेसंबंधी जे आहे ते कमी करायला लागली. आणि तिचं रोजचं रुटीन जे आहे ते नेहमीसारखं नाही आहे, ते डिस्टर्ब झालेलं आहे, एकटी जास्त राहायला लागलेली आहे. घरच्यांनी जेव्हा मदतीसाठी तिला आणलं आणि जेव्हा मग तिच्यासोबत सेशन स्टार्ट केले तेव्हा त्याच्या मागे हे सगळं लक्षात आलं की अरे ही एवढी सगळी कारणं आहेत. ठीक आहे, तर ह्या ज्या व्यक्तिमत्वातलं जो हा पार्ट आहे चिंता करण्याचा, तो पूर्णपणे जात नाही. मी म्हणलं की आम्हाला काही कारण लागत नाही चिंता करण्याचं, पण जर आपण थेरपी थ्रू जर त्या सेल्फ इमेजवर त्यांच्या काम केलं तर ते लोकांमध्ये जाऊन मिसळतील, इतका कॉन्फिडन्स आपण तो निर्माण करू शकतो काउन्सिलिंग सेशन्स थ्रू. तर तू जे ट्रेटविषयी जे म्हणतो आहे ते ट्रेट आहेत की एक तर चिंतातूर व्यक्तिमत्व आणि मॅडमने जसं सांगितलं की ते बॉर्डर लाईन पर्सनॅलिटी, ह्या दोन लोकांमध्ये प्रॉमिनंटली लोनलीनेसचं प्रमाण जास्त दिसतं. मला सॉरी टू डिस्टर्ब यू, पण एक म्हणजे कविता आठवते गुरु ठाकुरे यांची मला, जे अति चिंतातूर व्यक्तिमत्व विजयदादांनी सांगितलं. तर तसं वाहते धमन्यातून अस्वस्थ काही सारखे,
वाहते धमन्यांतुनी अस्वस्थ काही सारखे, भोवती आधार इतके वाटे तरी का पोरके. गोठला अंधार झाले मन भीतीचा काजवा. गोठला अंधार झाले मन भीतीचा काजवा. शांतता ही सोसवेना कल्लोळ थोडा वाढवा. तर अगदी काहीसं हे अँझायटी पर्सनॅलिटी अशीच वागतात. आणि इवन लोनलीनेसमध्ये जे आपण म्हणतोय तर ह्याच गोष्टी आपल्याला बाह्यचिन्ह आणि अंतर्गत चिन्ह इथेही ह्याच गोष्टी दिसतात. ओके, मला अजून एक विचारायचं होतं, ते म्हणजे एकटेपणाची भीती हे खूप आहे. म्हणजे मला मी ना कदाचित आत्ता एकटा फील नाही करत आहे कदाचित, पण मला मी भविष्यात एकटा असीन का याची भीती वाटायला लागते आणि त्याची आत्ता एन्झायटी यायला लागते. कारण मला असं वाटतं आत्ता माझ्या जनरेशनमधल्या खूप लोकांचा हा प्रॉब्लेम आहे की एकतर आत्ता ज्या काही अनसर्टिनिटीज आपण पाहिल्या, म्हणजे कोविडच्या काळात आपण इतक्या डेथ्स पाहिल्या, काही फॅमिलीज कोलॅप्स होताना पाहिल्या, मग लग्न तुटतात, असे वेगवेगळी उदाहरणं पाहतो. त्याचं सतत वाटायला लागतं की कदाचित मी आयुष्यात एकटा राहीन का, म्हणजे माझ्यासोबत माझा पार्टनर माझी पार्टनर जे आहेत ते कायम आयुष्यभर राहतील का, आणि नसतील तर काय, आणि मग काय इतके वेगवेगळ्या गोष्टी होतात. तर ते एकटेपणाची भीती त्याच्याबद्दल आपण बोलू शकलो तर. विजय दादा. म्हणजे ही एकटेपणाची भीती आपण जसं म्हणलं की युनिव्हर्सल इमोशन आहे, ठीक आहे. पण मुळात आपण जी नातेसंबंध, ही सोसायटी आणि बाकीचे एंटरटेनमेंटच्या गोष्टी, अगदी पॉलिटिकल पार्टी, हे कशातनं निर्माण झाले? हे सगळ्या भीतीतनंच निर्माण झाले, एकटेपणाच्या भीतीतनंच निर्माण झालेलं आहे, ठीक आहे. की जेव्हा ती इन्सिक्युरिटी तयार होते की मी एकटा पडेल, ठीक आहे, तेव्हा तो खटपट करायला लागतो की नाही, मला आधाराला किंवा सर्वायवलला काहीतरी असावं. आता हे कधीपासून सुरू झालं आहे? तर आदिम काळापासून, ठीक आहे. आपली आदिम काळापासूनची जी आपण म्हणतो की गरज आहे ग्रुपमध्ये राहण्याची, ती तेव्हापासून सुरुवात आहे. कारण की ग्रुपमध्ये जर मी राहिलो नाही तर मी एकटा पडेल, आणि जेव्हा मी एकटा पडतो तेव्हा आपण म्हणतो की अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टी मला नाही मिळणार आणि माझं सर्वायवल डिफिकल्ट होईल, ठीक आहे. तर मग कुठेतरी ते आपल्या जेनेटिक्समध्ये तर रजिस्टर झालं आहे की एकटा पडलं तर डेथ, आणि जेव्हा मी ग्रुपमध्ये राहील, म्हणजे आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हा समजा आपण असं म्हणतात की आपल्या आजूबाजूला 100-150 लोक जे आपल्या जवळचे असतात, तर आपलं सर्वायवल चांगलं होतं, म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ह्या फुलफिल होतात गोष्टी, ठीक आहे. आणि जसं तू म्हणतोयस की एकटेपणा यापासनं लोक याला घाबरतात का, तर मला असं वाटतं की आता संबंध सगळा स्वतःशी आहे, ठीक आहे. आपण स्वतःसोबत राहू शकत नाही, ठीक आहे. का? कारण की आपण स्वतःलाच पहिले स्वीकारायला घाबरतो. कारण की माझ्याबाबत इतक्या काही गोष्टी घडलेल्या असतात, ठीक आहे, त्याचे आपल्या मनावर आणि मेंदूवर प्रिंट्स असतात, आपण ज्याला इमोशन्सचे प्रिंट्स म्हणतो, आणि मी स्वतःला नाकारायला लागतो, ठीक आहे. मी स्वतःपासून दूर दूर पळायला लागतो. तर मी छोटे छोटे ते मोठे मोठे आधार बनवायला लागतो. आता जसं की फॉर एक्झाम्पल माझ्या आजूबाजूचे जे लोक आहेत ते माझं कौतुक करतात, मला छान छान म्हणतात, ते मी घेतो, ठीक आहे. आणि हीच माझी इमेज आहे आणि ती टिकून राहावी ही माझी धडपड सुरू होते, ठीक आहे. पण नेमकं मी खरा कसा आहे हे माझंच मला माहीत असतं. आणि जेव्हा ही आजूबाजूची लोक नसतात तेव्हा मात्र जी माझी खरी इमेज आहे ती मला आवडत नसते, ठीक आहे. सो मी जे सांगितलं की बऱ्याच लोकांची जी सेल्फ इमेज आहे ही स्वतःच्या बाबतची नकारात्मक असते, आणि यावर आपण काम करत नाही. आपण तात्पुरत्या गोष्टींवर डिपेंड राहतो, मग त्यातनं आपण बाह्य गोष्टी की आपण मग त्यामुळेच आपण यांच्या आहारी जातो, ठीक आहे. सो मला असं वाटतं की एकटेपणाशी जर डील करायचं असेल तर पहिलं आपल्याला स्वतःकडं म्हणू की साहसाने बघितलं पाहिजे. मी साहस हा शब्द मुद्दा म्हणून वापरतोय काय, कारण की आपण इतरांशी डील करताना खूप इझिली डील करतो, पण तीच गोष्ट स्वतःच्या बाबत येते ना तर आपल्याला ते नको असतं, आपण दूर दूर पळत असतो. त्यामुळे जो एकटेपणा जो आहे
मला असं वाटतं की त्यापासून म्हणजे त्याला लोक घाबरतात किंवा एकटं राहायला घाबरतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण एखादा व्यक्ती बाबा एकटाच जाऊन पिक्चर जाऊन मस्त जाऊन म्हणजे ते एंटरटेनमेंट तो करतो, एन्जॉय करतो आहे किंवा एकटं फिरतो आहे, तर लोक त्याच्याकडे शंकेने बघतात, वेडा आहे का हा. ठीक आहे, कारण की ते आपल्याला सवयच नाही आहे एकटं काहीतरी करणं, हे आपल्या ध्यानीमनीच नसतं. ठीक आहे, पण तो जर स्वतःची कंपनी एन्जॉय करत असेल, ठीक आहे, काय काय हरकत आहे. सद्गुरूंचं वाक्य आहे की इफ यू आर अलोन अँड यू फील लोनली देन ऑब्वियसली यू आर इन अ बॅड कंपनी. तुम्ही एकटे आहात आणि तुम्हाला लोनली वाटतंय, मला दुःख होतंय, मी एकटा आहे, म्हणजे तुम्ही बॅड कंपनीमध्ये आहात. मग जसं विजयदादा म्हणतायत की तुम्हाला जर लोनलीनेसवर वर्क करायचं आहे तर तुम्ही तुमच्या सराउंडिंगवर नाही तर तुमच्या स्वतःवर तुम्हाला वर्क करायला लागेल. म्हणजे जगामध्ये अशी बरीच लोकं आहेत जी एकटं टाईम एन्जॉय करतात, है ना. मी सुद्धा एकटा टाईम एन्जॉय करते. मग मला गाणं गायला किंवा इतर काही गोष्टी करायला काहीतरी आर्टिस्टिक किंवा मी काहीतरी क्रिएटिव्ह करेल, कारण तो माझा वेळ मी माझ्या स्वतःसाठी फक्त यूज करते, माझ्या डेव्हलपमेंटसाठी किंवा मला आनंद मिळावा म्हणून. पण हे जे लोनलीनेस फील करणारे लोक आहेत यांच्यातलं हे फिलिंगच गेलेलं असतं की आपण एकटं एन्जॉय करू शकतो. जसे अलिखित नियम आहेत ना समाजामध्ये, तुम्ही एकटं काही केलं तर तुम्ही ॲबनॉर्मल आहात. हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे तुम्ही एकटं काही करू शकत नाही असं वाटायला लागतं आणि म्हणून ज्यावेळेस तुम्ही एकटे असता तुम्हाला ते असं वाटायला लागतं की काहीतरी चुकतंय. बापरे. गुलाबजाम मूवी आपण पाहिलाय, त्याच्यामध्ये जो तिचा लोनलीनेस आहे ती तिच्या लोनलीनेसशी कसं डील करते की एकटं मूवी बघणं किंवा इतर गोष्टी करणं, पण त्याच्यामध्ये सुद्धा तो लोनलीनेस किती भयावह आणि किती दुःख दे तिच्यासाठी, त्या अभिनेत्रीसाठी, हे दाखवलेलं आहे. आपण आता सोल्युशन्सबद्दल बोलू शकलो की एकटं वाटत असेल तर काय केलं पाहिजे. म्हणजे एकतर किती लेवलपर्यंत एकटं वाटणं ओके आहे, नॉर्मल आहे, असं हेही आधी ॲड्रेस केलं तर. म्हणजे हे तर आपण बघितलं की ओके आहे, नॉर्मल आहे, तुम्ही एकटे फील करताय, ठीक आहे. पण ते किती काळापर्यंत एकटं फील करणं, काय पॉईंटला जाऊन तुम्ही मदत घेतली पाहिजे, कोणाशी तरी बोललं पाहिजे, हे जर काही ठरवू शकलो तर. आणि त्याच्या पुढे जाऊन काय केलं पाहिजे ज्यावेळेस तुम्ही एकटे फील करताय आणि तुम्हाला ती फिलिंग आवडत नाही आहे तर. सर्वप्रथम म्हणजे एखादा माणूस म्हणतोय की मला लोनली फील होत आहे, तर इमिजिएटली आपण त्याला उचलून थेरपिस्टकडे, काउन्सिलरकडे किंवा सायकॅट्रिस्टकडे घेऊन जाणार नाही आहे. जसं की एखादा माणूस म्हणतोय मला वेड लागल्यासारखं वाटतंय, तर इमिजिएटली आपण त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट करणार नाही. तर क्रायटेरिया काही ठरलेले आहेत डायग्नोसिसचे, राईट. पण लोनलीनेस ही फिलिंग जसं आपण म्हटलं की ती वैश्विक आहे आणि सगळ्यांना आपल्या लाईफमध्ये ती कधी ना कधी अनुभवायलाच लागते, कारण सध्याची परिस्थिती तशी आहे. पण जर हा लोनलीनेस तुमच्या डेली रूटीनमध्ये अडथळा आणतो आहे, म्हणजे माझं रोजचं जे काम आहे, सकाळी उठून कामाला जाणं, तर उठल्यापासून आंघोळ करणं, ब्रश करणं, नाश्ता करणं, त्याच्यानंतर मी माझी कामाची तयारी करतो आणि मग मी कामाला जातो, माझं काम संपून मी घरी येतो, संध्याकाळी मी जेवण करतो आणि मी झोपतो. तर याच्यासोबत अजून मी विकेंडला माझ्या मित्रांसोबत जातो बाहेर, किंवा मी अगोदर काही गोष्टी करायचो, ट्रेकिंगला जाणं किंवा महिन्यातनं एकदा बाहेर फिरायला जाणं, मला बाईक राईड आवडतं किंवा मला मूवीज बघायला आवडतात. म्हणजे या सगळ्या गोष्टी, दैनंदिन जीवनातल्या गोष्टी जेव्हा तुमच्या अफेक्ट व्हायला लागतात तेव्हा नक्कीच तुम्हाला ट्रीटमेंटची गरज असते किंवा काउन्सिलिंगची गरज असते, राईट. तर इन जनरल डायग्नोस्टिक क्रायटेरिया आपण बाजूला ठेवूया, कारण लोनलीनेस हा एक खत म्हणून काम करतं मेंटल इलनेसेससाठी. स्टीव्ह म्हणून रिसर्चर आहे, 2021मध्ये त्यांनी हे सांगितलं होतं की इट वर्क्स ॲज अ फर्टिलायझर फॉर अदर डिसीजेस, जे आपण म्हणतो ना आता कॅन्सर, डायबिटीज, डिमेन्शिया, डिप्रेशन, एन्झायटी, इतर मानसिक आजार, ह्या सगळ्यासाठी हे खत म्हणून काम करतंय लोनलीनेस. बापरे.
त्याच्यामुळे फक्त ते लोनलीनेस म्हणून त्याच्याकडे न बघता इतर सगळ्या होणाऱ्या फिजिओलॉजिकल आणि सायकोलॉजिकल आजारांसाठीचं एक मेजर कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर असू शकतो. करेक्ट. आणि लोनलीनेसमध्ये म्हणजे कुठलाही मेंटल हेल्थ किंवा कुठलाही आजार आपण केव्हा म्हणतो की तो आजार आहे आणि त्याला ट्रीट करायला पाहिजे, जेव्हा तुमचं वैयक्तिक आयुष्य, तुमचं सामाजिक आयुष्य आणि तुमचं प्रोफेशनल आयुष्य किंवा कामामधलं आयुष्य हे सफर व्हायला लागतं. तिथे प्रॉब्लेम्स यायला लागतात, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स यायला लागतात. तेव्हा नक्कीच आपल्याला ट्रीटमेंटची किंवा काउन्सिलिंगची किंवा प्रोफेशनल हेल्पची गरज असते असं मला वाटतं. ओके ओके. आणि काय पद्धतीनं आपण त्याच्यासोबत डील केलं पाहिजे एकटेपणासोबत? पद्धती म्हणजे अगदी मी असं आता ट्रीटमेंट की थेरपिस्टकडे जाऊनच ट्रीटमेंट घ्यायची असं काही गरजेचं नाही आहे. अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत की एकतर पॅटर्न जो आपला बनलेला असतो की आपण अवॉइड करतो सामाजिकरित्या, सो मला असं वाटतं की हे पॅटर्न आपण स्वतःहून ब्रेक केले पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे की मला जे वाटतं आहे ते एक्सप्रेस करणं. ठीक आहे, माझ्या जवळचे जे लोक असतील त्यांच्याकडे एक्सप्रेस केलं पाहिजे. दुसरी गोष्ट ग्रुप ॲक्टिव्हिटी ज्या असतात की तुम्ही एखादा ग्रुप जॉईन करा की जिथं समूहाने काहीतरी होतं आहे, ठीक आहे, ॲक्टिव्हिटी केली जाते आहे, सर आपण त्याला सपोर्ट ग्रुप पण म्हणतो, सो ते तुम्ही करू शकता. किंवा इतर सोशली एंटरटेनमेंटच्या ज्या गोष्टी असतात, ठीक आहे, मग त्या म्युझिक असेल, डान्सच्या बाबत असेल, अगदी मूवी बघायला जाणं, तर हे लोकांमध्ये जाऊन करणं. ठीक आहे. ओके. सो इतक्या साध्या सोप्या गोष्टी आहेत की ह्या केल्याने पण तुम्हाला एक सपोर्ट फील होतो. ठीक आहे. बेसिकली लोनलीनेस कमी करण्यासाठी तुमची आजूबाजूची सपोर्ट सिस्टीम जी आहे ती स्ट्रॉंग बनवणं किंवा स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. आणि ती सपोर्ट सिस्टीम मग कोणाची असू शकते की एकतर माझं पहिलं कुटुंब जे आपल्याला पहिले मदतीला येणार आहेत, नंतर जवळचे मित्रमैत्रिणी, ठीक आहे, आणि मग सोसायटी. ठीक आहे. ही सपोर्ट सिस्टीम आपण क्रिएट केली पाहिजे. ठीक आहे. तसं वातावरण आपण क्रिएट केलं पाहिजे, त्या पद्धतीने प्रयत्न झाले पाहिजे, तर ते लोनलीनेसवर काम होऊ शकेल. म्हणजे माझ्या मते जपान हा आपण म्हणतो की सगळ्यात लोनली कंट्री आहे, तर जपानमध्ये स्पेशली मिनिस्ट्री आहे लोनलीनेस कमी करण्यासाठी, की ती मिनिस्ट्री फक्त त्यावरच काम करते. ठीक आहे. सो हे सगळं म्हणजे इतकं टोकाला जायच्या आधी मला असं वाटतं की आपणच शहाणे होणं गरजेचं आहे आणि ती सुरुवात जी आहे ती स्वतःपासूनच केली पाहिजे. ठीक आहे. की ते पॅटर्न्स ब्रेक केले पाहिजे, आपण स्वतःहून ते स्वतःवर काम केलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे लोनलीनेस आपण जर म्हणायला गेलो तर आता रिसेंटली लंच बॉक्स हा मूवी आला होता, राईट. एक टिपिकल आणि खूप चांगलं उदाहरण आहे लंच बॉक्स मूवी, ज्याच्यामध्ये जो मेल आहे ही इज विडो, म्हणजे त्याचा पार्टनर आता जिवंत नाही आहे आणि ही स्टेईंग अलोन. मग त्याच्या डेली रूटीनमध्ये काय त्याला प्रॉब्लेम्स येतात त्याचा पार्टनर नसल्यामुळे, आणि तो स्वतःला समाजामध्ये कुठल्या जागी बघतो, तर हे खूप छान दाखवलेलं आहे त्यामध्ये. आणि त्याच्या अगदी विरुद्ध एक स्त्री जी तिच्या आयुष्यात गुरफटलेली आहे, तिला मुलं आहेत, तिला नवरा आहे, घरचे लोक आहेत, ती सगळं घरातलं काम करते, सगळ्या गोष्टी करते, बट स्टील ती आतनं एकटी फील करते, कारण तिच्या इमोशनल नीड्स कुठेच पुऱ्या होत नाही आहेत. तर हे दोन अगदी टोकाचे, म्हणजे आपण जे म्हणतो की एकटं राहिल्यामुळे लोनलीनेस वाढतो, डेफिनेटली वाढतो, पण नॉट नेसेसरीली एकटं राहिल्यामुळे तुम्हाला लोनलीनेस येईलच. कधी कधी बिंग अलोन इज नॉर्मल, एकटं वाटणं हे नॉर्मल आहे. पण जर ते दीर्घकालीन झालं, म्हणजे मी आता एकटा आहे, मी एकटी आहे, मला वाईट वाटतंय, जसं की कोविड पिरियडमध्ये आपण फिजिकली आयसोलेट झालेलो, वी वेर नॉट इमोशनली आयसोलेटेड, आहे ना. आयसोलेशन किंवा आपण म्हणूया लोनलीनेसचे प्रकार आहेत, सोशल आयसोलेशन किंवा सोशल लोनलीनेस, इमोशनल लोनलीनेस, रोमॅन्टिक लोनलीनेस. तर आपण फिजिकली फक्त डिटॅच आहोत, फिजिकली आयसोलेट झालेलो, पण आपण सोशली कनेक्टेड आहोत ड्युरिंग दॅट कोविड पिरियड, आहे ना. पण त्याच्यानंतर घरी आल्यानंतर माझ्या नातेवाईकांमध्ये, माझ्या आईवडिलांसोबत, माझ्या फ्रेंडसोबत सुद्धा मला एकटंच वाटतंय, तिथे प्रॉब्लेम आहे. यासाठी आणखीन काही काही आता जसं की
काय स्वतःचा पॅटर्न ब्रेक करणं ही एक पद्धत असू शकते. तसं आणखीन काय मला स्वतःला काय गोष्टी करता येऊ शकतात ज्यावेळेस मला आत्ता लोनली वाटतं, एकटं वाटतं त्यावेळेस? म्हणजे काय ॲज सिम्पल ॲज मित्राला फोन लावा कुणाला तरी किंवा घरच्यांशी फोनवर बोला पासून काय काय गोष्टी मला त्या क्षणी मला ज्यावेळेस असं वाटतंय की मला आता एकटंच वाटतंय आणि मला अनकम्फर्टेबल आहे ती फिलिंग, तर त्यावेळेस काय केलं पाहिजे त्या क्षणात? बरं, फर्स्ट ऑफ ऑल तुमचं इमोशन्स काय, ट्रू इमोशन्स पहिले ओळखायला लागतील. ओके. म्हणजे मी सॅड आहे, मी दुःखी आहे, मी डिसअपॉइंटेड आहे, मी एकटा आहे म्हणून, राईट. सिच्युएशन पहिले ओळखणे की ही टेम्पररी आहे का, ही किती काळ राहणार आहे. म्हणजे हे सिच्युएशनवर डिपेंड आहे का, की आज घरातले लोक सगळे गावाला गेलेत आणि मी घरी एकटा आहे, राईट. म्हणजे अजून एक मला सांगावं असं वाटतं ह्या एकटेपणामध्ये की आजकाल पिरियॉडिक लोनलीनेससुद्धा सुरू झाला आहे. IT प्रोफेशनल किंवा जे वर्किंग क्लास आहे त्यांना फ्रायडे नाईटला लोनली वाटतं, मंडे नाईटला नाही वाटणार का? कारण एक तो अलिखित नियम आहे की सगळे फ्रेंड्स माझे पार्टी करणार फ्रायडेला, म्हणजे फ्रायडे नाईट इज अ पार्टी टाइम, म्हणजे हॅपनिंग दिवस आहे आणि मी आता काही करत आणि नाहीये. जर मी काही करत नाहीये म्हणजे मी किती लोनली आहे. बट इट इज फॉर टाइम बिंग, इट इज टेम्पररी. अगेन तो फोमो येस, आय एम मिसिंग आउट समथिंग. तर हे जे आहे हे तुम्हाला आपल्याला म्हणजे कदाचित नॉर्मल जे समाजामध्ये आहेत लोक त्यांना पटकन ते समजत नाही, कारण आजकाल जे एक्सपोजर आहे, जे वाचतायत ते ऑनलाईन आजारांबद्दल असेल, राईट, मानसिक अवेअरनेसबद्दल असेल, तर त्याच्यामधनं त्यांना असं वाटतं की हे सगळं आम्हाला ऑलरेडी होतं आहे आणि स्वतःचं डायग्नोसिस करून ते मोकळे होतात, स्वतःला लेबल करून घेतात की आय एम डिप्रेस्ड, आय एम अँक्झियस किंवा आय एम लोनली. म्हणजे नॉट नेसेसरीली दॅट पर्सन नीड्स ट्रीटमेंट. म्हणजे त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी त्याच्या आयुष्यात जर चेंज केला तर पहिलं तर ॲक्सेप्टन्स ह्या सिच्युएशनचा की असं होऊ शकतं, महिन्यातनं एकदा दोनदा मला असं वाटू शकतं, विच इज क्वाईट नॉर्मल. माणसाचे इमोशन्स, सुख दुःख चालूच असतं, त्याच्यामुळे मी कधी ना कधी तर दुःखी असणारे, एकटा फील करणारे हे माझ्यासाठी नॉर्मल आहे. सिच्युएशनचा ॲक्सेप्टन्स की हे बदलणार आहे पुढे. थर्ड थिंग, जर मी एकटा फील करतो तर मला काय आवडतं. बऱ्याच पेशंटला मी विचारते की तुम्ही एकटा असताना काय करता, तर आम्ही विचारच नाही केला, वेळच नाही मिळाला आत्तापर्यंत की मला काय आवडतं करायला. कोविड पिरियडमध्ये प्रॉब्लेम का झाले की घरी बसून आम्ही काय करणार आहे याच्यासाठी विचार करायला लोकांना वेळच नव्हता, आणि त्यामुळे त्यांची धांदल उडाली सगळ्याच याच्यामध्ये की आता आम्ही काय करू. म्हणजे ज्या गोष्टीबद्दल शाश्वती नाही आहे किंवा आपल्याला फ्युचर फिक्स माहिती नसतं, तिथे हे अँझायटी, अतिविचार आणि मग पुढे जाऊन लोनलीनेस सुरू होऊ शकतो. तर जसं मी म्हटलं की स्वतःच्या हॉबीज ओळखा की मला काय आवडतं, कशाने मला छान वाटतं, काय केल्यानंतर मला बरं वाटतं. मग ते कुठलीही छोटी ॲक्टिव्हिटी असेल, इवन गोईंग आउट अँड टेकिंग अ वॉक, नुसतं पार्कमध्ये जाऊन बसणं किंवा एखाद्या मित्राशी व्हिडिओ कॉलवर बोलणं, एखादं छान गाणं ऐकणं. आणि अशा पिरियडमध्ये मी स्पेशल इन्स्ट्रक्शन देते की रोमॅन्टिक किंवा सॅड सॉन्ग ऐकायचे नाहीत. अरिजित सिंग वाले गाणे म्हणजे काय म्हणतो, वीर रसातली गाणी आहेत ना, ती ऐका. मग त्यातलं कुठलं तरी निवडून ठेवा की मला हे आवडतं, हे ऐकल्यानंतर मला छान वाटतं, है ना. गुरु ठाकूर जे आहेत ते माझे खूप फेवरेट आहेत, कारण त्यांचे जे कविता आहेत आणि शब्द आहेत ते खरंच म्हणजे अगदी आपल्या मनातून आलेत किंवा सगळ्यांच्या मनात ते असणारे असं वाचताना वाटतं. तर त्यातला एक भाग म्हणजे कवितेतला की बाहेर आहे झगमगाट, उजळलाय सारा गाव, बाहेर आहे झगमगाट, उजळलाय सारा गाव, आतल्या अंधाराचं काय, तिथे एक दिवा लाव. बापरे. नेनिवेच्या दारावर, जाणिवेच्या पारावर, जिथे जिथे असेल वाव, तिथे एक दिवा लाव. मग हा दिवा लावणं म्हणजे काय, हा दिवा दुसरं कोणी येऊन लावणार नाही, तो तुमचा तुम्हालाच लावायचा आहे. मग त्याच्यासाठी तेल, वात, पंती तुम्हालाच शोधायची आहे. मग मला काय आवडतं, मला काय चांगलं वाटतं, कशाने मला बरं वाटतं, हे तुम्हालाच ओळखायचं आहे. तर तुमचे हॉबीज, इतर फिजिकल ॲक्टिव्हिटीज, कुठेतरी एंगेज होणं, पण फिजिकली, फोनवरती नाही, स्क्रोलिंग नाही. कारण डिजिटल मीडियामुळे फेस टू फेस टाईम रिड्यूस होतो आहे आणि तुमची अँझायटी अजून वाढत चालली आहे.
आणि यू आर बिकमिंग कॉम्पिटेटिव्ह. म्हणजे मला असं वाटतं की इतरांशी तुलना करण्यात काहीच अर्थ नाही आहे. आपण आपल्या क्वालिटीज ओळखून मी काल तिथे होतो, काल मी 50 किलोचा किंवा काल मी 70 किलोचा होतो, आज मी 60 किलोचा आहे, विच इज अ इम्प्रूव्हमेंट. तुम्ही स्वतःशी कम्पेअर करताय, स्वतःच्या पास्टशी कम्पेअर करताय. तिथे तुम्ही इम्प्रूव्ह होताय ही फिलिंग नक्कीच येणार आहे आणि तुम्ही काहीतरी प्रोडक्टिव्ह करताय त्या लोनलीनेसमधून. राईट. आता एक ऑलमोस्ट शेवटचा प्रश्न की मला हे स्वतःसाठी झालं की मला काय काय गोष्टी त्या करता येतील ते. मला जर माझ्या आजूबाजूचं कोणी एकटं पडलेलं दिसतंय, एकाकी दिसतंय, तर त्या सिच्युएशनमध्ये मी काय करू शकतो. म्हणजे कदाचित त्या समोरच्या व्यक्तीला ते जाणवलं पण नसेल की ती व्यक्ती एकटी पडली आहे, किंवा हल्ली बऱ्याच सर्कल्समध्ये नाही तो किंवा ती लोनर आहे आणि मग ते एक वेगळ्या पद्धतीनं बघितलं जातं. मग ती व्यक्ती लोनली आहे तर मग त्या व्यक्तीला अजून आयसोलेट केलं जातं, कारण नाही मग ते आला की मग तो सतत चिकटून असतो याच ग्रुपला आणि मग सतत फक्त टोमणे मारायला किंवा शिव्या खायला किंवा ह्युमिलिएट करण्यासाठीच एखादी व्यक्ती असते आणि मग ती तशीच असते ती त्या ग्रुपमध्ये. मग बाकी काही कॉन्ट्रीब्युशन नसतं त्या व्यक्तीचं. तर ते आपण नसलो जरी ते लोनली व्यक्ती, आपल्या आजूबाजूचं कोणी असेल तर आपण काय करू शकतो अशा सिच्युएशनमध्ये त्यांना मदत करण्यासाठी. मला असं वाटतं की आपण हे शिक्के लावायची जी घाई आहे, ठीक आहे, की हा लोनर आहे, लोनली आहे, तर मला असं वाटतं की हे शिक्के नको. ठीक आहे, आपल्याला जाणवते की एखादी व्यक्ती ही एकटी पडली आहे, तर तिला पहिले कम्फर्टेबल वाटेल या पद्धतीने तुम्ही वातावरण तयार करणं. ठीक आहे, मग कदाचित ती सुरुवातीला तिचं काय म्हणणं आहे, ठीक आहे, तिचे विचार काय आहेत, मतं आहेत, हे समजून घेणं. आपल्याला ऐकण्याची सवय राहिलेली नाही आहे कोणाचं. ठीक आहे, आपल्याला प्रत्येकाला सल्ले द्यायचे, सांगायचं आहे, ठीक आहे, समोरच्याचं आपल्याला शांतपणे ऐकून घ्यायची, तो पेशन्सच मुळात कमी झाला आहे आपला. ठीक आहे, तर पहिले समोरचा काय बोलतोय, काय सांगतोय, कशा पद्धतीने एक्सप्रेस करतोय, तो चान्स देणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, आणि जेव्हा आपण हा चान्स देतो तर हे आपले मनातले जे शिक्के असतात किंवा आधीच आपण जज केलेलं असतं त्याच्यापेक्षा फार वेगळं असतं बऱ्याचदा चित्र. ठीक आहे, तर मला असं वाटतं की कुठलंही जजमेंटल आधीच असं ॲटिट्यूड न ठेवता समोरच्याला तो चान्स दिला पाहिजे, ती जागा दिली पाहिजे, ऐकून घेतलं पाहिजे. ठीक आहे, आणि मी जे मगाशी बोललो की सपोर्ट सिस्टीम, ठीक आहे, मग आता आपण मित्रमैत्रिणी असू तर आपणच सपोर्ट सिस्टीम असणार आहे त्याच्यासाठी. ठीक आहे, आणि मग जेव्हा तुम्हाला जाणवेल की अरे नाही, हे लोनलीनेसपेक्षा पण अजून काहीतरी सिरियस दिसतं आहे, तर मग अशा वेळी त्याच्या घरच्यांशी बोलणं. तर तू जसं म्हणलास की बऱ्याचदा त्यालाही माहीत नसतं की तो लोनली आहे किंवा आपण ज्याला म्हणू की डिप्रेस्ड आहे किंवा त्याला एन्झायटी आहे. ठीक आहे, तर मग कदाचित त्याची जबाबदारी घेणारी जी जवळची लोकं आहेत, ठीक आहे, त्यांच्याशी बोलणं, अशा पद्धतीने आपण तो एक सपोर्ट तयार करू शकतो, मला असं वाटतं. जसं दादांनी सांगितलं की फर्स्ट नॉन जजमेंटल लिसनिंग, म्हणजे त्या व्यक्ती संदर्भात आपण आपली मतं किंवा निर्णय बनवायचे नाही आहेत. त्या व्यक्तीला काय वाटतं आहे आत्ता सध्या ते ऐकून घ्यायचं. सेकंडली मला असं वाटतं की ऐकताना त्यांचे फिलिंग्स हे बरोबर आहेत हे त्यांना दाखवून देणं, ज्याला आपण व्हॅलिडेशन म्हणतो, की असं वाटू शकतं आणि हे वाटणं साहजिक आहे तुझ्या सध्याच्या परिस्थितीत, की हे बरोबर आहे. नाही तर आपण म्हणतो अरे चल 2-4 पेग मारू, तुला बरं वाटेल, किंवा काही नाही, हे तात्पुरतं असतं, असं काही नसतं, लोनली बिनली, राईट, हां, चिलमार, राईट, तो जो शब्द आहे. तर आपण हे त्यांचं फिलिंग जे ते इनव्हॅलिडेट करतोय, म्हणजे असं काही नसतं. आणि मग त्यांना उगाच वाटायला लागते की मला जे वाटतंय ते खरंच ॲबनॉर्मल आहे की नाही, खरंच मला मदतीची गरज आहे की नाही. सो दॅट इज सेकंड थिंग, की तुम्ही ते व्हॅलिडेट करणं. थर्ड थिंग, बिंग फिजिकली प्रेझेंट, म्हणजे तुम्ही नुसतं त्यांच्यासोबत बसून राहिलात, भलेही तुमचा संवाद नाही होत आहे, पण मी आहे सपोर्टसाठी. दिस इज अ नॉन व्हर्बल कम्युनिकेशन, की मी इथे आहे, तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू माझ्याशी बोलू शकतो, पण मी फिजिकली ते, म्हणजे टाईम देणं, अर्थात तिथे असणं आणि त्या व्यक्तीला टाईम देणं खूप गरजेचं आहे. जर त्यांना आत्महत्येचे विचार किंवा सतत ते रडतायत, क्राईंग स्पेल्स आपण ज्याला म्हणतो, की विनाकारण किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरनं त्यांना खूप मोठं दुःख होतं आहे, आत्महत्या करावीशी वाटते, किंवा जेव्हा ते बोलून दाखवतात, तर इमिजिएट हेल्प
घेणं खूप गरजेचं आहे अशा वेळी, कारण हे अलार्मिंग साईन आहे. ओके ओके, ठीक आहे. पण ॲज अ फ्रेंड आपण ही मदत नक्कीच करू शकतो की त्यांच्यासोबत बसणं, बोलणं आणि त्यांना थोडं मोटिवेट करणं, काही फिजिकल ॲक्टिव्हिटीजमधने ग्रुपमध्ये एंगेज करणं, कुठल्या तरी म्हणूया आपण क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांना एंगेज करणं, किंवा त्यांच्यातलं पोटेन्शियल की अरे तुला हे छान येतं तर आपण इथे टाईम थोडासा स्पेंड करूया, राईट, किंवा एखादं गाणं ऐकूया, किंवा चलो आपण डान्स करू शकतो एखाद्या जे तुझं आवडतं गाणं आहे, राईट, किंवा आपण बाहेर जाऊन नुसतं कॉफी शॉपमध्ये बसूया, ऑब्झर्व करू आपण लोकांना फक्त. तर हे खूप मॅटर करतं, बिंग फ्रेंड, बिंग फॅमिली, सपोर्ट करणं. इन शॉर्ट आणखीन जास्त त्यांना आयसोलेट न करता तुम्हाला काय पद्धतीनं तुम्ही अवेलेबल असू शकाल हे जरी दाखवू शकलात तरी ते कदाचित त्या अर्थी मदत करू शकतो. आणखीन एक शेवटचा प्रश्न, तो म्हणजे मी कालच एक डेटा असतो त्यात असं सांगत होतं की जवळपास मॅक्झिमम जे लोनलीनेसचं प्रमाण आहे लग्नानंतर, म्हणजे मिड 40s 50sमध्ये तुम्हाला लग्नात असूनही लोनली वाटायला लागतं. आणि मग त्याचं एक खूप मग त्याच्यावरती बऱ्याच लोकांचे, मी एक ॲक्च्युली थ्रेड वाचत होतो त्याच्यात, मग लोक त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर करत होते आणि त्यात एक असं कॉमन जाणवत होतं की लग्नात असून पण जर एकटं वाटत असेल तर मग त्याला काय अर्थ. तर रोमॅन्टिक रिलेशनशिप्स तुमच्या, मग त्या तुमच्या कुठल्याही वयाच्या असू देत, त्या असताना तुम्हाला लोनली वाटणं हे किती कॉमन आहे, आणि जर वाटत असेल तर काय केलं पाहिजे, हा एक पहिला प्रश्न. आणि दुसरं असं की खूप लोक आता बाय चॉईस एकटे राहतात, तर त्यांच्याविषयी आपण बोलू शकलो तर, म्हणजे रोमॅन्टिकली एकटे राहतात. हे जो आपण एज ग्रुप म्हणतोय तो मिडल एज ग्रुप आहे. मिडल एज ग्रुपमध्ये होतं असं की आत्तापर्यंत तुमचं शिक्षण, तुमच्या इतर गोष्टी, कॉलेजेस, किंवा तुम्हाला पुढे करिअर काय करायचं याच्यावरती तुमचा फोकस असतो, तेव्हा रिस्पॉन्सिबिलिटीज नसतात, राईट, किंवा तुमच्यावरती काही दडपण नसतं. त्यानंतर सडनली हे बंद होऊन तुम्ही आता जॉब करताय, लग्न करताय, राईट, किंवा घराची जबाबदारी उचलताय आता, आणि आपल्याला आता एक बैलाला बांधतात ना की रुटीन, ते एवढं काम केल्याशिवाय त्याला सुटता येत नाही, तर तसं काहीसं रुटीन होतं मिडल एजमध्ये. आणि हे मिडल एजमध्ये डिप्रेशन, अँझायटी कॉमन आहे. याला आपण मिडल एज क्रायसिस म्हणतो, की सडनली या जबाबदाऱ्या आपल्यावरती आल्या आणि मग आता सोशल कनेक्शन कमी झाले. म्हणजे बऱ्याचशा नोकरी करणाऱ्या मुलांना, मुलींना आता त्यांच्या फ्रेंड्सला भेटता येत नाही, तेवढा क्वालिटी टाईम स्पेंड करता येत नाही. फिमेल्सची लग्न झालेली असतात, त्याच्यामुळे त्यांना घरच्यांसोबत ॲडजस्ट करायचं असतं, नोकरी करायची असते, मुलांनाही सांभाळायचं असतं. मुलांचं असं झालेलं असतं की जबाबदारी आल्यामुळे पैसा कमवणं हे मेन ध्येय आहे, माझ्या घराची रिस्पॉन्सिबिलिटी, माझ्या मुलाची, माझ्या बायकोची माझ्यावर आहे, राईट. सो हे कुठेतरी चालू राहतं एक ऑलमोस्ट 35 एजपर्यंत, आणि मग त्याच्यानंतर तो माणूस त्याच्यात रुळतो. पण आता ती मोनोटोनस लाईफ झाली, खूप मोनोटोनस, की डेली रुटीन चालू आहे. मी घरी जातो, बायको काहीतरी बोलते, मुलं काहीतरी करतात, माझं डेली काम झालेलं असतं, मी जेवतो, मी झोपतो, मी सकाळी उठून पुन्हा कामाला जातो. मग अशा वेळेस तिथे तुमचं एक रोमॅन्टिक नीड किंवा इंटिमसी जी आहे पार्टनरबद्दलची ती कुठेतरी कमी होत जाते. आणि तुमचा पार्टनरही तितकाच बिझी असतो इतर गोष्टीमध्ये, त्यालाही वेळ नाही आहे आता. म्हणजे जसं लग्नापूर्वी आपण म्हणतो की तू अशी वागत होते आणि आता तू बदलली आहे, तर हे बदल काय, हे साहजिक आहेत आणि हे येणारच आहेत, हे तुम्हाला ॲक्सेप्ट करावे लागतील. पण ती इंटिमसी जागृत ठेवायला किंवा तुमच्या एकमेकांबद्दलचं आकर्षण तितकंच अजूनही त्याच प्रमाणात ठेवायला तुम्हाला दोघांना वर्क करायला लागतं. पण आत्ता सध्याच्या परिस्थितीमुळे तो वेळ ह्या कपल्सला मिळत नाही. आणि मग बऱ्याचदा आपण बघतो की ऑफिसमध्ये लव्ह इंटरेस्ट वाढतात, कारण इथं तो रोमॅन्टिकली आयसोलेटेड किंवा लोनली फील करतो, कारण माझी बायको तितका रिस्पॉन्स आता देत नाही, किंवा ती पहिल्यासारखं रोमॅन्टिक वागत नाही, म्हणजे थ्रिल नाही राहिलं आता, थ्रिल राहिलं, असे खूप कॉमनली बोललं जातं. येस. आणि असे बरेचसे पेशंट आहेत ॲक्च्युली, तेच सांगतात की आता इट इज लाईक आवर सेकंड होम. वर्क प्लेस, जिथे मी ऑफिसमध्ये काम करतोय तिथे मी ऑलमोस्ट 12-12 तास घालवतोय,
10 तास काम करतो आहे. मग अशा वेळी जर एखादी दुसरी व्यक्ती माझे इमोशनल नीड्स पुऱ्या करते किंवा मला ॲप्रिशिएट करते, म्हणजे ॲप्रिशिएशन, किंवा तुम्हाला कुणीतरी छान म्हटलं तर तुम्हाला चांगलं वाटतं, राईट. सो ह्या गोष्टी जर व्हायला लागल्या तर ऑटोमॅटिकली तुम्ही डायव्हर्ट होता रोमॅन्टिकली इतर व्यक्तीकडे. सो दिस इज अ व्हेरी कॉमन अँड इन्क्रीजिंग प्रॉब्लेम राईट नाव. ह्या एजमध्ये आता हा खूप इन्क्रीज होतो आहे आणि याच्यामध्ये मेल फिमेल असं काही सेग्रिगेशन मला म्हणजे आहे असं वाटत नाही. तितक्याच प्रमाणात मेल फिमेल दोन्हीकडूनही ह्या गोष्टी घडतात आणि बरेचसे कपल्स आता सध्या आम्ही ह्याच कारणामुळे कन्सल्टेशन चालू आहेत किंवा तो सिंगल नवरा किंवा बायको येऊन हे सांगते की असं असं माझ्याकडनं चूक झाली, कारण हे कालांतराने त्यांना जाणवतं. आणि जसं मी म्हटलं एव्हरी 5-10 years तुमच्या नीड्स चेंज होतात, तुमच्या स्वतःबद्दलच्या आणि तुमच्या पार्टनरबद्दलच्या. मग जे हे नीड्स प्रोव्हाइड तुम्हाला करते किंवा पुऱ्या करते, तुम्ही तिकडे डायव्हर्ट होता. आणखीन एक मुद्दा म्हणजे जो दुसरा प्रश्न होता की खूप जण म्हणजे आता आमच्या जनरेशनमध्ये ना ती एक खूप मोठी एन्झायटी, म्हणजे आता जे 30च्या आसपास आहेत त्यांना तर ते फारच मोठा ती भीती वाटते की अर्धी लोक आहेत ज्यांची, अर्धे मित्र आहेत ज्यांची लग्न झालेली आहेत, त्यांना मुलं झालेली आहेत आणि काही लोकांना अजून मॅट्रिमोनीवरती काही अजून सापडत नाहीये. असे जे मध्येच अडकले ना त्यांना सतत भीती वाटायला लागते की अरे बापरे आता आपण आयुष्यभर एकटे राहणार आहोत का, आपण ती एन्झायटीमध्येच राहणार आहोत का, की आता मला नाहीच मिळणार आहे कुणी आयुष्यात. आणि मग कुठे ना तरी तुम्ही स्वतःची ती मेंटली तयारी करायला लागतात की नाही मला कदाचित एकटं आयुष्य जगायचं आहे आणि मग मी एकटंच राहणार आहे आणि मग काय काय काय. तर त्याच्याबद्दल आपण बोलू शकलो की खूप जास्त आता एकटं राहणार का ह्याच्यावरनं एन्झायटी यायला लागते, तर ती एन्झायटी कशी घालवायची. अच्छा, अपेक्षा स्वतःबद्दलच्या आणि पार्टनरबद्दलच्या ह्या खूप वाढल्यात सध्या. म्हणजे माझा लाईफ पार्टनर हा असाच असला पाहिजे, नाहीतर मी कॉम्प्रोमाइज करणार नाही. कारण एका पर्टिक्युलर एज नंतर जेव्हा मुलीसुद्धा इंडिपेंडंट आहेत, एक मोठी सॅलरी त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होत आहे, त्यांना जे करायचं ते करू शकतात ना, तर त्यानंतर जेव्हा ते पार्टनर शोधतात तर तेव्हा त्यांचे एक्सपेक्टेशन्स खूप वाढलेले असतात. म्हणजे पूर्वीच्या काळी जेव्हा अरेंज मॅरेज व्हायचं तेव्हा आपण चेहराही बघत नव्हतो की मुलगी कशी आहे, मुलगा कसा आहे, राईट. त्याच्यानंतर तो ॲडजस्टमेंटचा काळ सुरू व्हायचा आणि एकमेकांना ओळखण्याचा काळ सुरू व्हायचा. आता प्रॉब्लेम असा आहे की लिव्ह इन रिलेशनशिप म्हणा किंवा ऑलरेडी फ्रेंडशिप असते 10-15 वर्षाची, राईट. तुम्ही त्यांच्यासोबत जगताय, राहताय, 24 तास घालवताय. मग त्यांच्याबद्दलचं नाविन्य एकदा संपत गेलं तर तुम्ही निगेटिव्हिटीकडे जास्त वळता की ह्या माणसामध्ये काय वाईट आहे. म्हणजे असे सुद्धा केसेस आहेत की एंगेजमेंट झाल्यानंतर सुद्धा लग्न तुटलेली आहेत, कारण तेव्हा ते रिअलाईज होतं म्हणजे हे अँग्जियस लोकांना की फ्युचरमध्ये कदाचित ही गडबड करेल, ही माझ्या घरच्यांसोबत राहणार नाही किंवा ही घरी स्वयंपाक करणार नाही, मला नोकरी करणारी मुलगी नको आहे पण हिला नोकरी करायचीच आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, हे जे नॉर्म्स आहेत, आपण जे ठरवलं आहे समाजामध्ये, जे अलिखित नियम आहेत की 30च्या अगोदर तुम्हाला मूल झालं पाहिजे, 25पर्यंत तुम्ही लग्न केलंच पाहिजे आहे ना, 35पर्यंत तुम्ही घर घेतलंच पाहिजे. आणि आमचा काल विषय झाला की इतक्या पगाराचाच गव्हर्नमेंट जॉबचाच मुलगा मला हवा आहे, सगळं आदर्श हवा आहे आम्हाला. हां, तर सगळं आदर्श हवं आहे. तर हे जे एक्सपेक्टेशन हे कधीच फुलफिल होणार नाही आहेत 100%. तुम्हाला कुठेतरी ते ॲक्सेप्ट करावं लागेल, कॉम्प्रोमाइज करायला लागेल की ही व्यक्ती माझ्या कॅटेगरीमध्ये 60-70% बसती आहे ना, मग 30% मी ॲडजस्ट करून का घेत नाही. पण आत्ताच्या ज्या अपेक्षा आहेत त्या वाढत चालल्यात. आणि जसं तुम्ही म्हणालात की अँक्झायटी फ्युचरची की मी एकटाच राहील का, तुम्ही आत्ता त्याच्यासाठी काय करताय. मग तुम्ही फक्त विचार करताय की मी पुढे एकटाच राहील, पण मग मी एकटा राहू नये म्हणून मी काय करतोय आत्ता, काहीच नाही. आपण उलट त्या दिशेनेच वाटचाल करतोय. माझ्या आयुष्यात जी लोक येत आहेत, जे मला मदत करू शकतात, जे माझ्यासोबत राहू शकतात, त्यांना मी दूर लोटतोय. तेच प्रूव्ह करण्यासाठी माझी अँक्झायटी माझ्या डोक्यात जे की मी एकटा राहील. मुळात मी एकटा राहील का ही जी भीती जी आहे ती खरं बघायला गेलं तर ते खूप अनरिअलिस्टिक आणि इरॅशनल आहे. मुळात माणसाचा जेव्हा जन्म होतो, ठीक आहे, त्याच्यासोबत हा एकटेपणा हा येणारच आहे. ठीक आहे, हा आपल्या आयुष्याचा पार्ट आहे. ठीक आहे, एकटेपणा. ठीक आहे,
तर आपण हा नाकारू शकत नाही, टाळू शकत नाही. मुळात आपण हे विसरून जातो आहे. ठीक आहे, मी मगाशी जसं म्हणलं की आपण ह्या भीतीतनं ह्या सगळ्या गोष्टी जमा करतो आहे. ठीक आहे, पण मला स्वतःसोबत राहायचं नाही आहे. ठीक आहे, तर मग मी ही जी भीती बाळगतो आहे की मी पुढे एकटा पडेलच, ही अनावश्यक भीती आहे. त्यापेक्षा मी याच्या जसं मॅडमने सांगितलं की तुम्ही काय करताय आत्ता, की फ्युचरमध्ये जर मला असं वाटतं की मी एकटा पडेल तर मग मी आत्ता प्रेझेंटली काय काम करतो त्यावर. ठीक आहे, तर आपण हे असं काहीही करत नसतो, यावर वर्क करत नसतो. ठीक आहे, तर मला असं वाटतं की मग आपण काम केलं नाही तर तुमच्या मनामध्ये ती एन्झायटी सतत राहणार आहे. मला वाटतं ते परत आता सर्कल स्वतःवरती आलं. तुम्ही स्वतःसोबत कम्फर्टेबल असाल तर तुम्ही कदाचित तेवढे एकटे फील नाही. तुम्ही स्वतःसोबतचा वेळ पण तितकाच कम्फर्टेबली आनंदाने घालवाल आणि मग तुम्ही ज्यावेळेस एकटेही असाल त्यावेळेस तुम्हाला एकटं वाटणार नाही. म्हणजे तुम्हाला हे ॲक्सेप्ट करावं लागेल की मी हा निर्णय स्वतःहून घेतला आणि मला एकटं राहायचं आहे, तर मग माझ्या एकटेपणात मला दुःख होऊ नये म्हणून मला काहीतरी करायला लागणार आहे. जर मला लग्न नाही करायचं आहे तर मग मी दुःखी होता कामा नये. ठीक आहे, तात्पुरतं दुःख होऊ शकतं काही कपल्सला बघून, जेव्हा आपण आपल्या आईवडिलांना बघतो, इतर लोकांना बघतो, पण ही बाय चॉईस मी डिसिजन घेतला आहे की मला पार्टनर नको आहे, मला लग्न नको आहे. तर मग ते नसताना मी माझी लाईफ किती छान जगू शकते याच्यावर का नाही फोकस करत आपण. म्हणजे मी आता अजून काय करू शकते. आपण जनरली म्हणतो ना की आता मोदी आहेत किंवा इतर जे मोठे लोक आहेत ते एकटे राहत आहेत म्हणून ते काहीतरी अचीव्ह करू शकतात का, कारण दे कॅन फोकस. त्यांच्या आयुष्यात डायव्हर्जन जास्त नाही आहेत. म्हणजे फक्त रिलेशनशिपच मी म्हणत नाही आहे, पण इतर रिस्पॉन्सिबिलिटी, बाकी जबाबदाऱ्या, मग दे कॅन फोकस. मग आम्ही का फोकस करू शकत नाही, तिथे आमचा रोल येतो. आम्ही नक्कीच मदत करू सायकॅट्रिस्ट, सायकोलॉजिस्ट म्हणून, ते त्यांना ओळखून द्यायला किंवा त्यांचे मार्ग त्यांना स्वतःहून शोधायला. पण त्याच्यासाठी पुढाकार मात्र त्या माणसाचा लागणार आहे. आय थिंक इनफ डिस्कशन झालं या विषयावरती. थँक्यू सो मच, तुम्ही दोघेही आलात आणि हा विषय समजावून सांगायला मदत केली. तुम्हाला ह्या आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. आणखीन कोणते विषय तुम्हाला खुसफुसमध्ये घ्यायला आवडतील हेही कळवा. काही लोकं सुचवायची असतील तर ती सुचवा. यूट्यूबवर बघताय तर प्लीज सबस्क्राईब करा. इतर कुठल्याही मीडियम्सवरती ऐकताय तर प्लीज जाऊन फॉलो करा. आणि काही सूचना असतील, काही इतर रेकमेंडेशन्स असतील तर त्याही आमच्यापर्यंत कळवा. धन्यवाद. लोभ असावा.